So hi dear students, this is our fourth lecture of the topic permutation and combination. पहा मुलांना, हा फोर्थ लेक्चर मी परत सांगतोय. फोर्थ लेक्चर पाहण्याआधी पहिले तुम्ही 3 लेक्चर्स पाहिलेले असले पाहिजे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला तीनही लेक्चरची लिंक मिळणार आहे. सो ते तिन्ही लेक्चर्स पहा अँड देन अटेम्प्ट दिस फोर्थ लेक्चर प्रॉपर्टीज ऑफ कॉम्बिनेशन. म्हणजे इथून आपण कॉम्बिनेशन स्टडी करतोय. आतापर्यंत पहिल्या 3 लेक्चरमध्ये आपण अरेंजमेंट स्टडी केलेला होता. सिलेक्शन प्लस अरेंजमेंट मीन्स परमिटेशन स्टडी केलं होतं मुलांना. ओके, आणि या फायनल लेक्चरमध्ये ओके आपण आता करतोय पहा कॉम्बिनेशनचा स्टडी. यस स्टुडंट्स, तर पहा पहिले तर यार थोडंसं पाहून घेऊया कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला काय असतो. पाहूया आपण की कॉम्बिनेशन कशासाठी असतं. ओके, अँड देन त्याच्या प्रॉपर्टीज पाहूया अँड देन त्याचे न्यूमरिकल्स पाहूया. ओके, नाव सी पहिले तर फॉर्म्युला सांगतोय पहा मी तुम्हाला. NCR. NCR चा मुलांना फॉर्म्युला असतो पहा n फॅक्टोरियल डिवाइड बाय या दोघांचा डिफरन्स करायचा. म्हणजे n मायनस ऑफ r चा होल फॅक्टोरियल करायचा इंटू अगेन r फॅक्टोरियल करायचा. अरे NCR इज n फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्सचा फॅक्टोरियल इंटू r फॅक्टोरियल तिथे लिहायचा एक्स्ट्रा. ओके, काय असतं हे. NCR गिव्स नंबर ऑफ वेज ऑफ सिलेक्शन ऑफ R ऑब्जेक्ट्स आउट ऑफ n ऑब्जेक्ट्स. फक्त आणि फक्त सिलेक्शन बरं मुलांना, अरेंजमेंट नाहीये. n ऑब्जेक्ट मधून R ऑब्जेक्ट कसे सिलेक्ट करायचे, किती वेज मध्ये सिलेक्ट करायचे, तर त्याचे जे वेज असतात ना त्याचे NCR हे देत असतो. दाखवू का मी एक्झाम्पल. पहा काय आता आपल्याकडे से फॉर एक्झाम्पल A B C D असे मुलांना 4 लोक आहे. या 4 लोकांमधून तुम्हाला जर का 2 लोक सिलेक्ट करायचे असतील, फक्त आणि फक्त दोघांना सिलेक्ट करायचं, मग मी AB ला सिलेक्ट करू शकतो, मी AC ला सिलेक्ट करू शकतो, मी AD ला सिलेक्ट करू शकतो, मी BC ला सिलेक्ट करू शकतो, मी BA ला नाही सिलेक्ट करू शकत. अरे AB आणि BA सेमच ना, फक्त सिलेक्शनचं काम आहे ना तुमचं, अरेंजमेंटचा विषयच नाही ना. म्हणजे A आणि B ला सिलेक्ट करून थोडी ना एकमेकांमध्ये असं अरेंज करत बसाय नाही, आपल्याला फक्त सिलेक्शन इम्पॉर्टंट आहे. सो से फॉर एक्झाम्पल आपल्याकडे A B C D. आता तुम्ही म्हणाल सिलेक्शन कुठे इम्पॉर्टंट असतं. चलो एक्झाम्पल देतो यार. आपल्याकडे 4 चॉकलेट आहे. ओके, से फॉर एक्झाम्पल एक आहे 5 स्टार. ओके, 5 स्टार आहे. एक किटकॅट आहे यार, किटकॅट आहे. देन एक डेअरी मिल्क आहे बरोबर, आणि एक से फॉर एक्झाम्पल मंच आहे. यस, 4 चॉकलेट्स आहे मुलांना, आणि या 4 चॉकलेट मधून तुम्हाला सांगण्यात आलेलं की चलो 2 चॉकलेट सिलेक्ट करा. तुम्ही हे बघाल का रे, अरेंजमेंटचं लाईक थोडंसं इम्पॉर्टन्स तुम्ही द्याल का खरंच. तुम्हाला तर एवढंच समजतं ना, 4 चॉकलेट आहेत यार, 2 चॉकलेट सिलेक्ट करायचे, पहिले 5 स्टार करेन नंतर डेअरी मिल्क करेन काय, किंवा पहिले डेअरी मिल्क करेन नंतर 5 स्टार करेल काय. एंडला तर शेवटी तेच 2 चॉकलेट मिळतात तुम्हाला. मग एंड तुम्ही तर याच्यामध्ये इंटरेस्टेड की एंडला काय मिळतं. अरेंजमेंटचा काही विषयच नाही इथे, नाही का. सो आता मी तुम्हाला हे सांगतोय 4 मधून दोघांना सिलेक्ट करा. मग तुम्ही काय 5 स्टार किटकॅट, 5 स्टार डेअरी मिल्क, 5 स्टार मंच, देन किटकॅट डेअरी मिल्क, किटकॅट मंच, डेअरी मिल्क मंच. यस, हे असे सिलेक्ट करतात तुम्ही चॉकलेट्स. 2 चॉकलेट सिलेक्ट करतात आउट ऑफ 4. म्हणजे 2 चॉकलेट सिलेक्ट करण्याचे, 4 चॉकलेट मधून 2 चॉकलेट सिलेक्ट करण्याचे 1 2 3 4 5 6 देर आर 6 वेज, जे की हे आपण मॅन्युअली करतो. इथे 6 वेज, 6 वेज आहेत असं आपण चेक करतो मॅन्युअली. पण याचं जर का फॉर्म्युला काही डिराईव्ह करायचा असेल तर तो असतो NCR. मी परत सांगतोय NCR gives, NCR means n factorial divided by difference that is n minus of r whole factorial into r factorial करायचं असतं आपल्याला. मी तेच सांगतोय परत तुम्हाला की n ऑब्जेक्ट मधून r ऑब्जेक्ट सिलेक्ट करण्याचे वेज आर NCR, n factorial by n minus r factorial into r factorial. yes स्टुडंट्स, तर 4 ऑब्जेक्ट होते ना रे, 4 ऑब्जेक्ट मधून 2 ऑब्जेक्ट सिलेक्ट करायचे होते ना आपल्याला. सो त्याचे वेज काय रे, 4 फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स दॅट इज 2 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. 4 फॅक्टोरियल मीन्स 4 इंटू 3 इंटू 2 इंटू 1 डिवाइड बाय 2 फॅक्टोरियल मीन्स 2 इंटू 1 अगेन 2 इंटू 1, 2 इंटू 1 2 इंटू 1 कॅन्सल होतं यार. 4 इंटू 3 इज 12, 12 डिवाइड बाय 2 कराल तर 6 बनतं यार. किती बनतो मुलांना टोटल 6. अरे 6 तर वेज आले होते आपल्याला इथे, 6 तर वेज आले होते ना. यस, तर आय होप तुम्हाला हा कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला समजलाय आणि कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला काय करत असतो हे पण समजलं. लक्षात इतकंच ठेवायचं आहे ओके की NCR काय करतो, n ऑब्जेक्ट मधून r ऑब्जेक्ट सिलेक्ट करण्याचे जे वेज असतात तो सांगत असतो. बस दॅट्स ऑल, इतकंच आहे कॉम्बिनेशन मध्ये, कॉम्बिनेशनच्या फॉर्म्युला मध्ये. ओके,
आता काही प्रॉपर्टीज आपल्याला इथे स्टडी करायच्या आहेत मुलांना, कॉम्बिनेशनच्या इम्पॉर्टंट प्रॉपर्टीज आहेत. ओके, त्यातल्या या दोन अशा प्रॉपर्टीज आहेत जे की इथे खूप कमी यूज होतात. ॲटलिस्ट MST CET मध्ये बद्दल बोललो तर हे कमी यूज होतं, पण जेही पॉईंट ऑफ व्ह्यू जर तुम्ही प्रिपेअर करत असाल तर डेफिनेटली याचा युजेस पण जास्त आहे, भरपूर वेळेस यूज पण होणार आहे तो. ओके, पण आजच्या या सेशनमध्ये मुलांना ओके जे न्यूमरिकल असतील ना तर या फॉर्म्युलावरती बेस्ट न्यूमरिकल घेतले गेलेले नाही आहेत. हे फॉर्म्युलेस कसे आले मी तुम्हाला सांगून देईन. ओके, बट ज्यावेळेस मी MCQ सेशन घेईन ना मी तिथे काळजी घेईन ओके की थोडंसं हायर लेवलवरती जाऊन पण MCQs घेईन, म्हणजे जेईच्या लेवलच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी बोलतो मी, जेई आणि जेई ॲडव्हान्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी पण मी MCQ घेईन. ओके, बट हा जो काही कंटेंट आहे किंवा आजचा जो काही लेक्चर मी इथे कंडक्ट करतोय तर याच्यामध्ये माझा फोकस असा आहे की थेरॉटिकल गोष्टी तुम्हाला व्यवस्थित बेसिक लेवलवरती व्यवस्थित समजल्या पाहिजे नाही का, आणि त्याच्यानंतर याच्या पुढचे जे सेशन्स असतील ना हळूहळू आपण ग्रॅज्युअली MCQचा लेवल ग्रॅज्युअली वाढवत जाऊ नाही का. बट स्टील हा जो लेक्चर आहे CETसाठी लाईक मोर दॅन इनफ आहे. ओके, CETच्या लेवलवरती पाहतो तुम्ही बस आहे, इतकं बस आहे. ठीक आहे ना. सी गाईज, काही प्रॉपर्टीज आपल्याला पाहायच्या आहेत कॉम्बिनेशनच्या. जसं की पहिला प्रॉपर्टी पहा, काय म्हणतो फर्स्ट प्रॉपर्टी, NCR इज इक्वल टू NCS म्हणतात. S मीन्स N-R ना. ओके, काय माहिती का म्हणून NCR आणि NC_N-R सेम असतात. NCR आणि NC_N-R सेम असतात, म्हणजे 15C6 अँड 15C15-6 मीन्स 9 हे दोघे सेम असतात असं म्हणतो मी तुम्हाला. NCR इज इक्वल टू NC या दोघांचा डिफरन्स, हे दोघे सेम असतात. तुम्ही म्हणणार कसं काय, मी म्हणतो करून पहा यार. 15C6 किती असतं रे, 15 फॅक्टोरियल डिवाइड बाय दोघांचा डिफरन्स दॅट इज 9 फॅक्टोरियल इंटू दिस 6 फॅक्टोरियल. 15C9 म्हणजे काय रे, 15 फॅक्टोरियल डिवाइड बाय दोघांचा डिफरन्स दॅट इज 6 फॅक्टोरियल इंटू दिस 9 फॅक्टोरियल. अबे सेम असतं रे, 15 ला 15, 6 ला 6, 9 ला 9 सेम असतं रे, टोटली सेम आहे. म्हणजे हे पण दोघे सेम आहेत ना. NCR म्हणजे काय रे, N फॅक्टोरियल डिवाइड बाय दोघांचा डिफरन्स दॅट इज N-R होल फॅक्टोरियल इंटू R फॅक्टोरियल. NC_N-R म्हणजे काय रे, N फॅक्टोरियल डिवाइड बाय दोघांचा डिफरन्स मीन्स N-R होल फॅक्टोरियल इंटू दिस N-R होल फॅक्टोरियल. पहा हे आणि हे सेम आहे बरोबर, हे आणि हे सेम आहे. यस, N कॅन्सल, मायनस इज प्लस R फॅक्टोरियल टोटली सेम आहे. सो फर्स्ट प्रॉपर्टी क्लिअर आहे मुलांना तुम्हाला आहे की NCR अँड NC_N-R हे दोघे टोटली सेम असतात. देन नेक्स्ट पुढचा प्रॉपर्टी पहा आता मुलांना, हा वाला प्रॉपर्टी. यार हा एकदम सोपा आहे काय. NCR म्हणजे काय, N फॅक्टोरियल डिवाइड बाय N-R होल फॅक्टोरियल डिफरन्स ना इंटू R फॅक्टोरियल ना बरोबर. व्हॉट इज NPRचा फॉर्म्युला माहिती तुम्हाला, N फॅक्टोरियल डिवाइड बाय फक्त डिफरन्सच असतो अरे इथे. पण याला ना जर का एक्स्ट्रा R फॅक्टोरियलने डिवाइड केलं, हे जे NPR आहे ना याला जर का एक्स्ट्रा R फॅक्टोरियलने डिवाइड केलं तर हे दोघे सेम होणार. सो एक्स्ट्रा R फॅक्टोरियलने डिवाइड करून यांना इथे इक्वेट केलेलं आहे. ही अशी प्रॉपर्टी आहे जी की एकदम सोपी आहे, काहीच लोड नाही आत्तापर्यंत तरी, काहीच बिलकुल लोड नाही. यस, जाऊया पुढे. नाव सी नेक्स्ट प्रॉपर्टी नंबर 3. काय पहा बरं प्रॉपर्टी नंबर 3 मध्ये ते म्हणताय NCR काय, NCR प्लस NCR-1. हे पहा NCR प्लस NCR-1 हे इथे एकनी कमी केलं, मग ना इथे एकनी वाढवायचा. मी तर असं लक्षात ठेवतोय पहा NCR आहे ना, R ला एकनी कमी केलं ना, मग आन्सर मध्ये N ला एकनी वाढवायचा. सो NCR प्लस NCR-1 इज इक्वल टू N+1 CR. आता तुम्ही म्हणाल याचा प्रूफ, हे पहा याचा प्रूफ काय आहे पहा, N फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स फॅक्टोरियल इंटू R फॅक्टोरियल प्लस NCR-1 N फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स दॅट इज N-R-1 होल फॅक्टोरियल इंटू R-1 होल फॅक्टोरियल. ओके, यांचा हे डिफरन्स असा आहे. ओके फाईन. सो N फॅक्टोरियल डिवाइड बाय N-R होल फॅक्टोरियल इंटू R फॅक्टोरियल ला मुलांना मी R इंटू R-1 होल फॅक्टोरियल असं लिहू शकतो. तुम्ही म्हणत असाल असं का लिहितोय हा, समजेल R-1 होल फॅक्टोरियल बहुतेक कॉमन निघतं. ठीक आहे यार, चलो मी म्हणलं ठीक आहे चलो. अदरवाईज जर का तुम्हाला तसं कॉमन नसेल करायचं असं पण एक वे आहे तुमच्याकडे. पहा काय, समजा मी या स्टेपमध्ये काहीच नाही लिहित यार, काहीच मॉडिफाय नाही करत 1-2 मिनिटासाठी, असं समजा की काही मॉडिफाय नको करायला, जसं आहे तसंच ठेवूया. ओके, नाव सी काय रे वरती इथे N फॅक्टोरियल डिवाइड बाय N-R होल फॅक्टोरियल इंटू R फॅक्टोरियल प्लस N फॅक्टोरियल डिवाइड बाय, हे पहा रे मायनस प्लस बनतं की नाही, म्हणजे N-R+1 N-R+1 होल फॅक्टोरियल इंटू दिस R-1 होल फॅक्टोरियल, हे असं बनतं की नाही बरोबर ना. तर आता मी काय करतोय मुलांना पहा,
हे पहा, तुम्हाला समजतं का याचा आणि याचा काहीतरी रिलेशन आहे. ते म्हणणार काय रिलेशन आहे, याला एकनी जर का कमी कराल तर हा बनतो, याला ना एकनी जर का तुम्ही कमी कराल ना तर हा बनतो, किंवा याला एकनी वाढवाल तर हा बनतो. मी असं करू शकतो का पहा बरं, एन फॅक्टोरियलला मी एन फॅक्टोरियल लिहिला, मी इथे वरती ना एन मायनस ऑफ आर प्लस वननी मल्टिप्लाय केला आणि खालती पण एन मायनस ऑफ आर प्लस वननी मल्टिप्लाय केला. एन मायनस ऑफ आर होल फॅक्टोरियल तर आहेच ना पुढे, आर फॅक्टोरियल पण तर आहेच ना पुढे. समजलं का, हे मल्टिप्लाय डिवाइड केलं, बस काही नाही केलं आणखी. पहा इथे वरती न्यूमरेटरमध्ये एन फॅक्टोरियल आहे, इंटू मी काय केलं माहिती का, इंटू आर केला. खालती एन मायनस ऑफ आर प्लस वन तर आहेच आहे बरोबर, इंटू इथे आर मायनस ऑफ वन आहे फॅक्टोरियल आहे, इंटू आर करायला लागेल ना. हे पहा वरती आर केलं तर खालती पण तुम्हाला आर करायचंच आहे, विषयच नाही आहे की बरोबर. वरती पण जर का तुम्ही आर केलं असेल तर खालती पण तुम्हाला तिथे आर करायचंच आहे. पाहून घ्या बरं काय केलं, हा स्टेप पाहून घ्या, तोपर्यंत जस्ट मी हे रब करतोय. ओके, पाहून घ्या व्यवस्थित मुलांना. जाऊया पुढे. आता पहा बनतं ऑलमोस्ट आन्सर आता बनून जाईल. आणखीन एक ते दोन स्टेपमध्ये आन्सर तुमच्या हातात असणार आहे तुमच्या. नाव सी इथेपर्यंत ओके. आता मला तुम्ही एक गोष्ट सांगा, 11 इंटू 10 फॅक्टोरियल काय असतो रे, 11 फॅक्टोरियल असतो की नाही. सो हे इंटू हे मायनस ऑफ वन केलं तर सॉरी रॉंग बोललो मी. ओके, हां थोडंसं ग्रुपिंग करायचं आहे. एन फॅक्टोरियल हे पहा, एन फॅक्टोरियल इंटू एन प्लस वन आहे, एन प्लस वन आहे मायनस ऑफ एन फॅक्टोरियल इंटू आर, एन फॅक्टोरियल इंटू आर प्लस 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 एन फॅक्टोरियल इंटू आर. ओके, होल डिवाइड बाय तुम्ही खाली पाहू शकता. अरे इथे ना तुम्ही जर हे गोष्ट पहा बरं मुलांना, हे 10 फॅक्टोरियल आहे आणि हा समजा 11 आहे, याच्यापेक्षा एकनी जास्त आहे ना तो, म्हणजे ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन हा एन मायनस ऑफ आर प्लस वन होल फॅक्टोरियल असं बनणार आहे. आणि हा आर फॅक्टोरियल तर आहेच आहे खालती शेवटी बरोबर. मी पुढे प्लस करतोय पहा, सॉरी इथे हा जो दुसरा गोष्ट आहे हा पण तर आर फॅक्टोरियल आहे, आर फॅक्टोरियल हा पण तर एन मायनस ऑफ आर प्लस वन होल फॅक्टोरियल आहे. म्हणजे दोघांचा ना डिनॉमिनेटर सेम होता म्हणून न्यूमरेटरचं मी ऍडिशन केल्यानंतर समजलं की हे डायरेक्टली असं कॅन्सलच होतं, हे डायरेक्टली असं कॅन्सलच होत आहे मुलांना बरोबर आहे. तर मग पहा आता पुढे, येस नेक्स्ट स्टेप पहा. आता डायरेक्टली कॅन्सल झाल्यानंतर मला असं समजायला लागलं की यार हा आणि हा काही रिलेशन आहे, याच्यापेक्षा एकनी जास्त तो आहे, म्हणजे याला मी एन प्लस वन होल फॅक्टोरियल असं लिहू शकतो डिवाइड बाय. इथे पहा ना, इथे एन प्लस वन मायनस ऑफ आर होल फॅक्टोरियल असं लिहू शकतो ना, इंटू आर फॅक्टोरियल. आणि मला असं समजायला लागलं आता हे काय माहिती का, हे एन प्लस वन सी आर आहे. तो म्हणणार कसं काय, हे पहा एन प्लस वन सी आर म्हणजे काय, एन प्लस वन वरती जो असतो त्याचा फॅक्टोरियल डिवाइड बाय या दोघांचा डिफरन्स इंटू हा आर फॅक्टोरियल बरोबर ना. सो केलं ना प्रूव्ह आपण, म्हणजे आपण लेफ्ट हँड साईडला घेतलं इथं नाही का, आणि त्याला हे असं प्रूव्ह केलं बरोबर. पहा प्रूफ जरी थोडं बहुत लाईक तुम्ही विसरलं, मी म्हणतो ठीक आहे यार काही लोड नाही, बट तुम्हाला हे लक्षात ठेवायचं, पाठ करायचं आहे. एनसीआर प्लस एनसीआर मायनस ऑफ वन गाइज, एनसीआर प्लस एनसीआर मायनस ऑफ वन इज इक्वल टू एन प्लस वन सी आर. हे एकनी कमी करतोय, इथे एकनी वाढवायचं आहे आपल्याला, तिथे एकनी वाढवायचं आहे. ओके, बरं मी तर सजेस्ट करतोय जरी तुम्ही एंट्रन्स एक्झामचं प्रिपरेशन करत असाल बट स्टील प्रूफ तुम्हाला पाहायचेत. ओके, कारण की प्रूफमध्ये जे काही स्टेप्स केलेले असतात, काय माहिती कोणत्या लाईक क्वेश्चनमध्ये तुम्हाला ते यूज होईल स्टेप, जे काही तुम्ही प्रूफमध्ये शिकलेल्या गोष्टी असतात ना ते क्वेश्चनमध्ये पण लाईक विचारलं जाऊ शकतो. ओके, तर मी सजेस्ट करतोय प्रूफ पण तुम्हाला पाहायचे आहेत. आता पहा हे सर्वात लाईक महत्त्वाचं आता नाही का, खूप कमी ठिकाणी शिकवण्यात येईल तुम्हाला ही गोष्ट. तर पहा आता हे काय, NC0 इथे लिहितोय पहा मी, NC0 प्लस NC1 प्लस NC2 प्लस NC3 प्लस NC4 अप टू NCN हे 2 raised to power n असतं मुलांना. NC0, NC1, NC2, NC3, NC4 अप टू NCN हे 2 raised to power n असं असतं बरोबर. हवं तुम्ही करून घ्या. समजा n च्या जागी मी जर का 4 टाकला, 4C0 4C1 4C2 4C3 प्लस 4C4, याचा आन्सर या फॉर्म्युलानुसार 2 raised to power 4 असा आला पाहिजे. बघूया का, 4C0 हा 1 असतं, तुम्ही करा ना, ते फॉर्म्युला तर माहिती नाही NCRचा बरोबर. 4C1 हे 4 असतं, 4C2 मुलांना 4 × 3 12/2 म्हणजे 6 असतं, 4C3 हे 4 असतं, 4C1 ओके सॉरी हे 4C4 असलं पाहिजे होतं ना बरोबर, 4C4 हे अगेन 1 असतं,
हे तुम्ही ॲडिशन कराल ना 10 बनतं. 10 + 4 14 15 16 16 बनतं. 2⁴ 16च बनतं. ओके, हे प्रूफ नाही, हे व्हेरिफिकेशन आहे फक्त. प्रूफ तर दाखवेन मी आता करून. समजलं का काय बोलतो मी? NC0, NC1, NC2, NC3, NC4, NC5 अप टू NCn हे 2⁻⁴ मुलांना n असतो. हे 2⁻⁴ काय असतो? n असतो. n. बघायचं प्रूफ याचा. पहा काय आता याच्या प्रूफसाठी ना आणखीन एक गोष्ट लागणार आहे ॲक्च्युली. ओके, बायनॉमियल मध्ये एक थिअरम आहे की a+b⁻n. गाईज a+b⁻n याचा जो फॉर्म्युला असतो ना तो काय असतो माहिती का? NC0 a⁻n b⁻0 प्लस NC1 0च्या जागी 1 एकनी वाढवायचा a⁻n-1 b⁻1. समजतं तुम्हाला काय करतोय? nचा पॉवर एकनी कमी करतोय, bचा पॉवर एकनी वाढवतोय. ओके, याच्या पुढे काय केलं पाहिजे समजतं ना? NC2 a⁻n-2 b⁻2. इथे जो लिहितो त्याचा इथे पॉवर आणि तोच इथे मायनस करायचा. प्लस NC3 a⁻n-3 b⁻3. आय होप तुम्हाला समजतं हे, नाही का? 3 आहे तर इथे पण 3 आहे, इथे पण -3 आहे. मग NC3 नंतर NC4 केला पाहिजे तुम्ही. NC4 a⁻n-4 b⁻4 हे असं करतच राहायचं, असं करतच राहायचं. कुठेपर्यंत? NCn पर्यंत. NCn पर्यंत. मग NCn असेल तर b⁻n करायला लागेल ना, आणि a⁻n-n करायला लागेल. म्हणजे a⁻ किती बनणार आहे? 0 बनणार आहे. हे एक्सपान्शन आहे, बायनॉमियल एक्सपान्शन आहे. कोणताही जो फॉर्म्युला असतो ना a+b⁻n चा, हे असंच असतो. तुम्ही म्हणाल सर आम्हाला a+b² माहिती, a+b² माहिती. किती असतं रे? a² + 2 ab + b². असतं की नाही असं? मग तुम्ही म्हणाल हा फॉर्म्युला यूज करून दाखवा बरं. करून दाखवतो, काही लोड नाही. हे पहा, a+b⁻2 म्हणजे काय रे? a+b⁻n मीन्स NC0 a⁻n b⁻0 प्लस NC1 a⁻ कमी करायचा एकने आणि bचा पॉवर एकने वाढवायचा प्लस NCn म्हणजे 2C2 2C1 नंतर 2C2 a⁻0 करायचा, एकने कमी करायचा आणि b⁻ आणखीन एकने वाढवायचा. मग तुम्हाला समजेल हे 2C0 काय असतं माहिती का मुलांना? 2 फॅक्टोरियल डिवाइड बाय दोघांचा डिफरन्स. 2 फॅक्टोरियल इंटू 0 फॅक्टोरियल a² एनिथिंग रेज टू 0 चा 1 असतो. अरे 2C1 मीन्स 2 फॅक्टोरियल डिवाइड बाय दोघांचा डिफरन्स 1 फॅक्टोरियल इंटू दिस 1 फॅक्टोरियल इंटू ABA प्लस 2C2 म्हणजे 2 फॅक्टोरियल डिवाइड डिफरन्स दॅट इज 0 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल आणि a⁻0 तर 1च असतं आणि bचा स्क्वेअरच राहतो फक्त. करून पहा ना मग मुलांना, हे कॅन्सल होतं ना. 0 फॅक्टोरियल तुम्हालाही माहिती 1 असतं म्हणजे a² बनतं फक्त. दिस इज 2 गाईज, 2 × 1 इज 2 ट्वाइस AB प्लस 2 कॅन्सल. इथे a⁻0 इज 1, फक्त b² राहिला, फक्त b². बनतोय ना? बनतोय की नाही? बरोबर आहे. तुम्हाला ना हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे बा. हा जो फॉर्म्युला आहे ना, हा a+b⁻n चा जो फॉर्म्युला आहे हा वाला, हा फॉर्म्युला आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. दाखवू परत करून. आता हे रब करतो आणि इथे a+b⁻ मी 3 करून दाखवतो तुम्हाला. हा वाला पार्ट रब करतोय. a+b⁻3 थोडंसं व्हेरीफाय करून दाखवतो तुम्हाला. a+b⁻³ चा फॉर्म्युला माहिती आहे का रे तुम्हाला? एक काम करतोय, सर्वच रब करतोय. पहा नीट गाईज. a+b⁻3 हे मी करतोय. व्हॉट इज a+b⁻³ तुम्हाला लाईक फॉर्म्युला माहिती असेल. ओके, पण आपण एक काम करूया, आपण आपल्या फॉर्म्युलानी करूया. आता बायनॉमियल आता शिकलेल्या फॉर्म्युलानी पहिले करायचं NC0 a⁻3 b⁻0 प्लस NC1 याचा एकनी वाढवायचा, एचा पॉवर एकनी कमी करायचा आणि बीचा पॉवर एकनी वाढवायचा प्लस NC2 याचा पॉवर आणखीन एकनी कमी करायचा, बीचा पॉवर वाढवायचा प्लस NCn म्हणजे 3C3 a⁻0 एकनी कमी करा आणि बीचा पॉवर एकनी वाढवा यार. मग काय बनतं माहिती का मुलांना? a+b⁻³ इज इक्वल टू गाईज 3C0 तुम्ही करून पहा. ओके, हे 1 येतं. b⁻0 इज 1, फक्त इथे राहणार आहे a³. 3C1 हे तुम्ही करून पहा, तुम्हाला 3 मिळणार आहे, 3a² b मिळणार आहे प्लस दिस इज 3 अगेन ab². ओके, प्लस 3C3 करा, 1 येतं. a⁻0 इज 1, bचा क्यूब बनतो पहा. आणि हाच तर फॉर्म्युला यार, a+b⁻³ इज a³ प्लस 3a² b प्लस 3ab² प्लस b³. हाच तो फॉर्म्युला आहे मुलांना, हाच तो फॉर्म्युला आहे. बरोबर? तर मग आता जे सांगतोय ते समजतंय का तुम्हाला? मी तुम्हाला आता इथे असं सांगतोय की a+b⁻n हे लक्षात ठेवायचं आता तुम्हाला. a+b गाईज⁻n इट इज इक्वल टू NC0
a raised to power n b raised to power 0 plus nc1 a raised to power n minus 1 b raised to power 1 plus nc2 a raised to power n minus 2 b raised to power 2 and so on ncn a raised to power n minus n होणार ओके म्हणजे 0 होणार आणि b raised to power n हे असं बनणार. यस, आता मी तुम्हाला इथे रिक्वेस्ट करतोय a च्या जागी 1 टाका, b च्या पण जागी 1 टाका. मुलांनो a च्या पण जागी 1 टाका आणि b च्या पण जागी 1 टाका. असं जर का केलं तर 1 + 1 = 2 raised to power n बनणार आहे, 2 raised to power n बनणार आहे. a च्या जागी 1 बोलला बरं, b च्या पण जागी 1 ना, 1 raised to anything 1, 1 raised to anything 1, 1 टाका, 1 raised to anything 1, 1 raised to anything 1, 1 टाका. अरे 1 raised to anything is 1 ना, म्हणजे इथे राहणार काय माहिती का, इथे फक्त nc0 प्लस nc1 प्लस nc2 प्लस nc3 अप टू ncn एवढीच गोष्ट राहणार आहे. अरे इथे मग तुम्हाला हे समजलं पाहिजे. आता nc0 nc1 nc2 nc3 अप टू ncn याचा जो आन्सर आहे दॅट शुड बी 2 raised to power n. किती असला पाहिजे मुलांना त्याचा आन्सर 2 raised to power n असला पाहिजे. तेच तर आपण इथे केलं. nc0 nc1 nc2 अप टू ncn इज 2 raised to power n हे असं आपला आन्सर असलं पाहिजे. जाऊ का पुढे पहा. नेक्स्ट आता हे पहा बरं. आता याचा काय विषय बघा काय 1 प्लस -1 raised to power n जर का असं केलं म्हणजे हे सेम रे a प्लस b raised to n करतोय पण फक्त a च्या जागी मी इथे 1 टाकतोय आणि b च्या जागी -1 टाकतोय. तुम्हाला तर माहिती a प्लस b raised to n म्हणजे काय रे a बरोबर ना, सॉरी nc विसरलोच मी नाही का. a प्लस b raised to n म्हणजे काय रे nc0 a raised to power n b raised to power 0 प्लस nc1 a raised to power n minus 1 आणि b raised to power 1 करायला लागणार प्लस nc2 a raised to power n minus 2 b raised to power तुम्हाला b म्हणजे -1 raised to power तुम्हाला इथे करायला लागणार आहे 2 प्लस nc3 a raised to power n minus 3 and b raised to power guys 3 बनणार and so on ncn a raised to power n minus n and b raised to power guys b raised to power n बनणार आहे. हे समजतं तुम्हाला. मग मी काय म्हणतो हा जो आपला लेफ्ट हँड साइड आहे 1 - 1 चा 0 असतो, 0 raised to anything करा 0च बनतो. दॅट मीन्स आवर लेफ्ट हँड साइड इज 0. लेफ्ट हँड साइड कशी आहे 0 आहे आणि राईट हँड साइडला काय माहिती का nc0 हे पहा 1 raised to anything 1 -1 raised to 0 1 असतो. ओके समजलं. 1 raised to anything 1 बट -1 raised to 1 कराल ना, -1 raised to 1 कराल ना, हा मायनस बनणार आहे म्हणजे मायनस ऑफ nc1 बरोबर. पुढे nc2 पहा रे nc2 1 raised to anything 1 बट -1 चा स्क्वेअर कराल, -1 चा पॉवर इव्हन कराल +1 असतो सो इथे प्लस लिहिला. आता इथे पहा -1 चा ऑड पॉवर इज -1 सो मायनस ऑफ nc3 बनणार आहे प्लस nc4 बनणार आहे. प्लस का, कारण की समजता ना इथे रेस्ट टू पॉवर 4 जर का बनला -1 raised to 4 बनला तर तो प्लस बनणार आहे. सो पुढे मायनस ऑफ nc5 बनणार आहे. मग पुढे असंच करत करत शेवटी ncn बनेल. आता डिपेंड करेल की तो जो लास्टचा आहे n हा ऑड असेल तर इथे मायनस बनेल, इव्हन असेल तर प्लस बनेल. आपल्याला ॲज असं काही करायचं नाही त्याचं. समजा तुम्हाला इतकंच इथे समजून घ्यायचं आहे की हे मायनस वाले कोण आहेत माहिती का, ऑड वाले आहेत. 1 असेल तर मायनस, 3 असेल तर मायनस, 5 असेल तर मायनस. मग एक काम करा ना, या सर्व ऑड वाल्यांना एका साईडला टाका, या सर्व ऑड वाल्यांना एका साईडला टाका. मग असं होईल की सर्व ऑड वाले एका साईडला, सर्व इव्हन वाले दुसऱ्या साईडला. मग इकडे कोण आहे, सर्व इव्हन वाले आहेत ना. सो मायनस वाले ऑड वाले जर का इकडे टाकाल बरोबर, सो इकडे ऑड वाले इकडे इव्हन वाले, म्हणजे याचा अर्थ काय इव्हन वाले आणि ऑड वाले सेम असले पाहिजे. इव्हन वाले आणि ऑड वाले कसे मुलांनो टोटली सेम असले पाहिजे. मग ही प्रॉपर्टी बनते आता कोणती, nc0 प्लस nc2 प्लस nc4 म्हणजे इव्हन वाले बरं प्लस nc6 अँड सो ऑन इट शुड बी इक्वल टू nc1 प्लस nc3 प्लस nc5 हे सर्व ऑड वाले. सो सर्व इव्हन वाले आणि सर्व ऑड वाले सेम असले पाहिजे आणि यांचा व्हॅल्यू हे असं काहीतरी क्लेम करतात. बाबा आता हे बघूया 1-2 मिनिट काय ते कसं काय क्लेम करतात जरा याचा विचार करूया आपण. तुम्हाला हे समजतं का रे nc0 प्लस nc1 प्लस nc2 प्लस nc3 प्लस nc4 अप टू ncn हे 2 raised to n असतं की नाही, हे 2 raised to n असतं की नाही, हे शिकलं ना आपण इथे. nc0 nc1 nc2 nc3 अप टू ncn इज 2 raised to n. फाईन. आता याच्यामध्ये ना हे जे सर्व से फॉर एक्झाम्पल इव्हन वाले आहेत, हे सर्व जे इव्हन वाले आहेत मी त्यांना तसंच लिहितोय nc0 प्लस nc2 प्लस nc4 हे असंच लिहितोय बरोबर. प्लस आता हे जे सर्व ऑड वाले आहेत ना रे, हे सर्व सॉरी हा ऑड वाले जे आहेत ना तुम्हाला तर माहिती यार ऑड वाले म्हणजे इव्हन वाले आहेत. मग त्या ऑड वाल्यांच्या जागी पण मी परत ते इव्हन वालेच लिहू का, nc0 प्लस nc2 प्लस nc4 असं होऊ शकतं ना. अँड दॅट इज इक्वल टू 2 raised to n. अरे म्हणजे हे डबल आलं ना, म्हणजे 2 टाइम्स सर्व इव्हन वाले
समजतं? 2 टाइम्स हे सर्व इव्हन वाले, इट शुड बी इक्वल टू 2 raised to n. हा 2 तिकडे जाऊन फक्त डिवाइड होणार, अरे फक्त डिवाइड होणार. मग 2 ने डिवाइड केलं म्हणजे 2 raised to 1, वरती गेलं की 2 raised to -1 बनणार, म्हणजे 2 raised to n minus of 1 बनणार. म्हणजे सर्व इव्हन वाले मीन्स 2 raised to power n minus 1, 2 raised to n minus 1. आणि सर्व इव्हन वाले आणि सर्व ऑड वाले सेमच आहेत. मग सर्व ऑड वाले म्हणजे पण 2 raised to power n minus 1च बनणार. सर्व ऑड वाल्यांचं ऍडिशन म्हणजे पण 2 raised to power n minus of 1च बनणार आहे मुलांना. ओके, पहा आता पुढे काय विषय हे पाहिलं 6 वाला. NCR has a maximum value. ओके, हा जो असतो ना रे आपला NCR, याचा जो मॅक्सिमम व्हॅल्यू असतो ना, मॅक्सिमम व्हॅल्यू हा कुठे येत असतो माहिती का? एक्झॅक्टली जेव्हा R ची व्हॅल्यू N च्या हाफ आहे ना, हाफ, एक्झॅक्टली तिथे त्याचा मॅक्सिमम व्हॅल्यू येत असतो. पहा काय, परत मी तुम्हाला सांगितलं N ची व्हॅल्यू 6 आहे, 6C. आता आरच्या जागी तुम्ही काही करा यार, 6C0 करा किंवा 6C1 करा किंवा 6C2 करा किंवा 6C3 करा किंवा 6C4 करा, 6C5 करा, 6C6 करा. आरच्या जागी काही टाका यार. N ची व्हॅल्यू जर का मी तुम्हाला 6 बोललो तर 6 ऑब्जेक्ट मधून 0 ऑब्जेक्ट घ्या, 1 घ्या, 2 घ्या, 3 घ्या, 4 घ्या, 5 घ्या, 6 काही घ्या. तुम्ही याची व्हॅल्यू फाइंड करा, याची व्हॅल्यू फाइंड करा, याची व्हॅल्यू, सर्वांच्या व्हॅल्यूज फाइंड करा. तुम्हाला असं समजेल की याची व्हॅल्यू मॅक्सिमम आहे, व्हॅल्यू वाईज त्याची व्हॅल्यू कशी आहे, मॅक्सिमम आहे, हे तुम्हाला समजेल. बरोबर? कसं आहे माहिती का, NCR N भलेही काही असेल पण याची जी मॅक्सिमम व्हॅल्यू येऊ शकते ना, ती कुठे येत असते माहिती का? जेव्हा R चा व्हॅल्यू N च्या एक्झॅक्टली कसा आहे, हाफ आहे. एक्झॅक्टली कसा आहे, हाफ आहे. दाखवलं मी इथं आत्ता करून, N च्या जागी 6 कन्सिडर करून मॅक्सिमम व्हॅल्यू ही 3 च्या ठिकाणी येणार आहे. इथे मॅक्सिमम व्हॅल्यू येणार आहे. 6C3 ची जी व्हॅल्यू आहे ती या सर्वांपेक्षा कशी आहे, जास्त आहे. पण तुम्ही म्हणाल जर का समजा सर N हा ऑड असेल तर, म्हणजे समजा N 11 असेल तर, मग 11CR बोलला आणि मी जर का बोलून की याची मॅक्सिमम व्हॅल्यू कुठे येणार, हे पहा 11चा हाफ करायचा. 11चा काय हाफ करायचा, 11चा हाफ किती रे, 5.5. बरोबर ना? मग एक काम करा, 5.5च्या तुम्ही मागे पण जा किंवा पुढे पण जा, काही फरक नाही पडत. म्हणजे 5 पण चालतो किंवा 6 पण चालतो. म्हणजे याची जी मॅक्सिमम व्हॅल्यू आहे ना 11CR ची, तर ते 11C5 ला आणि 11C6 ला येत असते. तुम्ही म्हणणार 2 ठिकाणी मॅक्सिमम व्हॅल्यू कशी येणार, अरे दोघांच्या व्हॅल्यू सेमच बनतात. करून पहा, 11C5 म्हणजे 11 फॅक्टोरियल डिवाइड बाय दोघांचा डिफरन्स 6 फॅक्टोरियल इंटू 5 फॅक्टोरियल. सेम रे, 11C6 म्हणजे पण 11 फॅक्टोरियल डिवाइड बाय दोघांचा डिफरन्स 5 फॅक्टोरियल इंटू 6. सेमच तर आहे डिनॉमिनेटर. सो काही असं काही लोड नाहीये. बरोबर ना? म्हणजे समजा जर का हा ऑड असेल ना, त्याचा हाफ करायचा, मग तो पॉईंटमध्ये येतो, मग त्याच्या आधी पण केलं तरी चालतं किंवा नंतर पण केलं तरी चालतं. म्हणजे आरचा व्हॅल्यू 5 पण चालतो किंवा आरचा व्हॅल्यू त्याच्यानंतर 6 पण चालतो. सो त्या ठिकाणी त्याचा मॅक्सिमम व्हॅल्यू येत असतो. तेच सांगितलं यांनी इथं. ओके, तर पहा रे, जाऊया काही क्वेश्चन्स करूया आता इथे पुढे. असे ते म्हणते फाइंड, याचा व्हॅल्यू फाइंड करायचा यार. याचा आपल्याला इथे व्हॅल्यू मुलांना फाइंड करायचा आहे. ओके, कोणती प्रॉपर्टी का पहा बरं. मला असं वाटतं की ही वाली प्रॉपर्टी NCR प्लस NCR-1. बघा काय, पहा NCR प्लस NCR-1 म्हणजे याच्यापेक्षा एक कमी आहे. म्हणजे याचा व्हॅल्यू काय असतो माहिती का, N+1 म्हणजे 11 + 1 12CR5. समजतं काय? प्रॉपर्टी इथे लिहू का, NCR प्लस NCR-1 इज गाइज N+1CR. हे एकनी कमी केलं ना, वरती एकनं वाढवायचं असतं. सॉरी, इथे एकनी कमी केलं ना, सो 11चं एकनी वाढवा म्हणजे 12 करा. सो 12C5 बनणार आहे तो. आता 12C5 प्लस 12C6 प्लस 13C7 करताय ना तुम्ही. मला वाटतं परत एकदा प्रॉपर्टी ही यूज होणारच आहे. NCR प्लस NCR-1 एकनी कमी केलं ना, सो वरती एकनी वाढवा बरं, म्हणजे 13C6 करा प्लस 13C7 करा. पहा, NCR प्लस NCR-1 7 - 1 नाही 6 म्हणजे वरती एकनी वाढवा ना, 14C7 करा मग तुम्ही इथे. आणि हे सेम आहे यार. म्हणजे याला सिम्प्लिफाय केल्यानंतर मला हे असं आलं. बट 14C7 हे 14CR आहे असं ते क्लेम करतात. मग मी काय बोलन रे, 14ला 14 आहे, C ला C आहे, म्हणजे R चा व्हॅल्यू किती आहे, 7 आहे. व्हॅल्यू ऑफ R इज गाइज 7. R चा व्हॅल्यू किती बनतो मुलांनो, 7 बनतो. हे तुम्ही इथे समजून घ्या. ओके, जातोय पहा पुढच्या क्वेश्चन वरती. काय म्हणताय नेक्स्ट क्वेश्चन पहा. ते म्हणताय फाइंड डिफरन्स बिटवीन ग्रेटेस्ट व्हॅल्यूज इन द फॉलोइंग. म्हणजे याच्या ग्रेटेस्ट व्हॅल्यू मधून याची ग्रेटेस्ट व्हॅल्यू मायनस करायची. सांगा रे, 14CR मॅक्सिमम व्हॅल्यू केव्हा येईल, जेव्हा R ची व्हॅल्यू याच्या एक्झॅक्टली हाफ असेल. 14चा हाफ 7 मायनस
12CR चा मुलांना मॅक्सिमम व्हॅल्यू कुठे येईल रे? 12C एक्झॅक्टली हाफ करायचा म्हणजे 6 करायचा. सो याच्या मॅक्सिमम आणि याच्या मॅक्सिमम व्हॅल्यू मधला डिफरन्स शोधायचा. करा ना, हे कॅल्क्युलेशन करा, हे कॅल्क्युलेशन करा, डिफरन्स करा, जो येईल तो येईल. होईल ना तुमच्या? नाही 14C7 14 फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स दॅट इज 7 फॅक्टोरियल इंटू दिस 7 फॅक्टोरियल मायनस ऑफ 12C6 मीन्स 12 फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स दॅट इज 6 फॅक्टोरियल इंटू 6 फॅक्टोरियल. जो बनेल तो बनेल डिफरन्स आले. येस. तर पहा मुलांना पुढे आता इथे त्या दोघांच्या मॅक्सिमम व्हॅल्यू मधला डिफरन्स हे पहा 13CR मॅक्सिमम व्हॅल्यू कुठे असते रे? 13च्या एक्झॅक्टली हाफ करायचा. 30चा ज्यावेळेस तुम्ही हाफ करता ना मुलांना तुम्हाला हे 6.5 मिळतं. मग 6.5 ना, मग 6.5च्या एक तर आधी घ्या किंवा नंतर घ्या. 6.5च्या आधी 6 किंवा 6.5च्या नंतर 7 काही करा. इथे 6 ठेवलं तरी चालेल किंवा 7 ठेवलं तरी चालेल, व्हॅल्यू तर सेमच येणार तसं. सो मायनस ऑफ 8CR चा मॅक्सिमम व्हॅल्यू कुठे रे मुलांना? एक्झॅक्टली हाफला ना, म्हणजे 8चा हाफ किती? 4. बस करून घ्या हा डिफरन्स. सो इन अ सिमिलर वे मला असं वाटतं तुम्ही हे पण करू शकाल. 15CR मायनस 11CR या दोघांचा मॅक्सिमम व्हॅल्यू मधला डिफरन्स करायचा. 15चा हाफ करा, 7.5च्या आधी 7 टाकून द्या. 11चा हाफ करा, 5.5च्या आधी किती? 5 टाकून द्या. बरोबर. सो यांच्यातला डिफरन्स तुम्हाला त्यांनी विचारलेला आहे, हा डिफरन्स करा, जो आन्सर येईल तो येईल. अरे येस. तर पहा मुलांना आपण या आर्टिकलमध्ये आतापर्यंत ज्या काही प्रॉपर्टीज केल्या आहेत ना, त्या प्रॉपर्टीज इच अँड एव्हरी प्रॉपर्टी तुम्ही लिस्ट डाऊन केली पाहिजे. एक पण प्रॉपर्टी विसरायची नाही. ओके. आता आपण स्टार्ट करतो पहा कॉम्बिनेशनचे वर्ड प्रॉब्लेम. आतापर्यंत आपण प्रॉपर्टीज पाहिल्या होत्या. ओके. तर आता ऍक्च्युअल मध्ये वर्ड प्रॉब्लेम कॉम्बिनेशनचे आपण इथे स्टार्ट करतो. नाव सी क्वेश्चन नंबर 1 काय म्हणतं पहा. 5 स्टुडंट्स आर सिलेक्टेड फ्रॉम 11 स्टुडंट्स. 11 मध्ये 5 स्टुडंट सिलेक्ट करतो आपण. ठीक आहे. हाऊ मेनी वेज कॅन दीज स्टुडंट्स बी सिलेक्टेड इफ. किती वेज मध्ये आपण हे स्टुडंट सिलेक्ट करू शकतो? इफ 2 स्पेसिफाईड स्टुडंट्स आर सिलेक्टेड. म्हणजे 11 मध्ये 5 स्टुडंट तर सिलेक्ट करतोय, 11 मुलांमधून 5 मुलं तर सिलेक्ट करतोय, बट 2 स्पेसिफाईड स्टुडंट हे सिलेक्टच झाले पाहिजे असं ते म्हणतात. म्हणजे 11 मध्ये असे कोणीतरी 2 स्टुडंट्स आहेत, त्यांना घ्यायचंच आहे, ऑप्शनच नाही तुमच्याकडे. अरे यार 11 मध्ये कोणतेतरी 2 स्टुडंट्स आहेत जे त्यांना घ्यायचंच आहे, तुमच्याकडे ऑप्शनच नाहीये, तर मग त्याचा एकच वेळ येणार आहे. 11 मधून 2 स्टुडंट घेण्याचा एकच वेळ, स्पेसिफाईड स्टुडंट घेण्याचा एकच वेळ. ते 2 स्पेसिफिक स्टुडंट घ्यायचंच आहे, अरे काही ऑप्शनच नाही आहे, सो एकच वेळ. नाव राहिले किती? 11 मधून जर का 2 स्टुडंट्स तुम्ही घेतले, ओके, आता 9 स्टुडंट्स राहतात ना, बरोबर. आता 9 स्टुडंट्स मधून यू जस्ट नीड टू सिलेक्ट गाईज 3 स्टुडंट्स. इतकंच करायचं आता. अँड टोटल तुम्हाला 5 स्टुडंट सिलेक्ट करायचे ना, 5 स्टुडंट, बरोबर. सो पहिले तर 2 स्टुडंट सिलेक्ट केले, जे ज्यांनी कोणीतरी मला सांगितलं की त्या दोघांना घेतलंच पाहिजे बाबा, त्या दोघांना मी घेऊन ठेवलं. ऑप्शन नाही माझ्याकडे काही. आता दोघांना घेण्याचा एकच वेळ, घ्यायलाच लागणार त्यांना एकच वेळ. अँड ॲट द सेम टाइम आपल्याला आणखीन 3 स्टुडंट सिलेक्ट करायचे आउट ऑफ राहिलेले 9. सो 9C3. 9 मधून 3 स्टुडंट सिलेक्ट करण्याच्या वेळेस 9C3. सो अँड आहे म्हणून इंटू. सो आन्सर शुड बी गाईज 9C3. आन्सर शुड बी 9C3. येस. जातोय पुढे. सेकंड सब टाइप. 2 स्पेसिफाईड स्टुडंट्स आर नॉट सिलेक्टेड. म्हणजे 11 मधून असे कोणीतरी 2 स्टुडंट्स आहेत की त्यांना घ्यायचंच नाही मला. कोणीतरी मला येऊन सांगितलं अरे या दोघांना नको घेऊ बरं. म्हणजे राहिलेले जे 9 आहेत, यार 9 मधून 5 स्टुडंट सिलेक्ट करा ना. सो आन्सर शुड बी गाईज 9C5. येस. जातोय बा पुढे. काय म्हणताय पहा. अ क्वेश्चन पेपर हॅज 2 सोल्युशन्स, सॉरी 2 सेक्शन्स. क्वेश्चन पेपरला 2 सेक्शन आहेत. सेक्शन नंबर 1 अँड सेक्शन नंबर 2. सेक्शन नंबर 1 हॅज 5 क्वेश्चन्स. हे पहा क्वेश्चन पेपर आहे ना, हे पहा सेक्शन नंबर 1 लिहितो मी. तर सेक्शन नंबर 1 अँड देन धिस सेक्शन नंबर 2. नाव सेक्शन नंबर 1 ओके हॅज 5 क्वेश्चन्स. आता या सेक्शन मध्ये ना 5 क्वेश्चन्स आहे म्हणा. अँड सेक्शन 2 हॅज 6 क्वेश्चन्स. मी म्हटलं ठीक आहे चलो ओके. अ स्टुडंट मस्ट आन्सर ॲटलीस्ट 2 क्वेश्चन्स फ्रॉम इच सेक्शन. म्हणजे दोन्ही सेक्शन मधून मिनिमम 2 तरी क्वेश्चन्स अटेम्प्ट केलेच पाहिजे. इथून ॲटलीस्ट 2 क्वेश्चन्स, इथून पण ॲटलीस्ट 2 क्वेश्चन त्यांनी अटेम्प्ट केलेच पाहिजे. अरे पुढे काय म्हणतात. ओके अमॉंग 6 क्वेश्चन्स ही आन्सर्स. ओके म्हणजे त्याला 6 क्वेश्चन आन्सर करायचे आणि मिनिमम इथून पण 2 केले पाहिजे, इथून पण 2 केले पाहिजे. बघा काय टोटल ही नीड्स टू आन्सर 6 क्वेश्चन्स. बट फ्रॉम each sections he must attend at least 2 क्वेश्चन. दोन्ही सेक्शन ॲटलीस्ट 2 क्वेश्चन तरी अटेम्प्ट केलेच पाहिजे. फाईन. मग काय म्हणताय. हाऊ मेनी डिफरंट चॉईसेस डज द स्टुडंट हॅव इन चुझिंग द क्वेश्चन्स. मला असं वाटतं सेक्शन 1 मधून 2 स्टुडंट सॉल्व कर. म्हणजे 5 क्वेश्चन मधून 2 क्वेश्चन लाईक सॉल्व करायचे. अँड ॲट द सेम टाइम म्हणून इंटू. सेक्शन 2 मधून 6 क्वेश्चन मधून मुलांना 4 क्वेश्चन सॉल्व करूया, कारण की टोटल तर 6 क्वेश्चन सॉल्व करायचे ना.
2 + 4 = 6 क्वेश्चन्स. ऑर मीन्स ॲडिशन. आपल्याकडे ऑप्शन आहे. सेक्शन 1 मधून मुलांना 3 क्वेश्चन सॉल्व्ह करूया. सेक्शन 2 मधून पण 3 क्वेश्चन सॉल्व्ह करूया. 3 + 3 = 6. ऑर मीन्स अगेन ॲडिशन. सेक्शन 1 मधून 4 क्वेश्चन सॉल्व्ह करूया अँड सेक्शन 2 मध्ये 6 क्वेश्चन आहे. सेक्शन 2 मधून 2च क्वेश्चन सॉल्व्ह करूया. आहेत ना आपल्याकडे असे ऑप्शन्स. सो गाइस दिस इज अवर आन्सर. मी कॅल्क्युलेशन आणि आन्सर काढून नाही दाखवणार आहे. ओके, कॅल्क्युलेशन म्हणजे काय, 5C2चं व्हॅल्यू तुम्ही काढा ना, तुम्हाला फॉर्म्युला वगैरे सर्व माहिती आहे ना, बरोबर ना. या सर्व गोष्टी लाईक तुम्ही कॅल्क्युलेट करा, आन्सर फाइंड करा. येस, मी पुढे जातोय. पहा काय म्हणताय. पहा, अ ग्रुप कन्सिस्ट ऑफ 9 men 6 women. 9 men आहे, 6 women आहे. ठीक आहे, चलो. ओके, अ टीम ऑफ 6 इज टू बी सिलेक्टेड. 6 लोकांची टीम बनवायची. हाऊ मेनी ऑफ पॉसिबल सिलेक्शन्स विल हॅव ॲट लिस्ट 3 women. बाबा, 9 men 6 women, टीम बनवायचे 6 लोकांची. आता किती वेज आहेत सिलेक्शनचे. विल हॅव ॲट लिस्ट 3 women. मिनिमम 3 women असणारे लाईक किती सिलेक्शन्स पॉसिबल आहेत. हे पहा काय, आउट ऑफ 9 men विल सिलेक्ट 3 men. आउट ऑफ 6 women विल सिलेक्ट 3 women. हे पहा, वी नीड मिनिमम 3 women. ऑर मीन्स ॲडिशन. हे असं एक सिलेक्शन होऊ शकतं. ऑर 6 women मधून 4 women अँड 9 men मधून 2 men. बिकॉज टोटल तर 6ची टीम बनवायची ना, त्याच्यापेक्षा जास्त नाही जाऊ शकत. 6 women मधून 5 women सिलेक्ट करा यार. ॲटलिस्ट 3 women म्हणताय ना. ओके, ॲटलिस्ट 3 women ना, मिनिमम 3 women पाहिजे. 4 women पण चालेल, 5 women पण चालतील. सो 6 मधून 5 women घेऊन टाका. अरे ओके, अँड आउट ऑफ 9 men जस्ट सिलेक्ट 1 man. ऑर मीन्स अगेन ॲडिशन. 6च्या 6 वुमनच घ्या ना, वुमेनच घ्या ना. ओके, तिथे माणसाचा काही संबंधच नाही, मॅनचा काही रिलेशनच नाही का. बरं, सो हा आपला आन्सर असणार. हे याचं कॅल्क्युलेशन करायचं, याचं कॅल्क्युलेशन करा, सर्वांचे कॅल्क्युलेशन करा अरे, आणि ॲडिशन करा. जो काही बनेल तो बनेल आन्सर. येस, तर पहा रे, जातोय पुढे. काय म्हणता पहा. अ वर्ड हॅज 8 कॉन्सोनंट्स अँड 3 वॉवेल्स. एक वर्ड आहे जिथे की 8 कॉन्सोनंट्स आहेत आणि 3 वॉवेल्स आहेत. मी म्हणलं ठीक आहे, चलो, ओके, फाईन. हाऊ मेनी डिस्टिंक्ट वर्ड्स कॅन बी फॉर्म if 4 consonants and 2 vowels are chosen. एक वर्ड आहे यार भला मोठा आहे, कोणता तरी वर्ड. 8 कॉन्सोनंट्स आहेत त्याच्यामध्ये, 3 वॉवेल्स आहेत त्याच्यामध्ये. मी म्हणलं ठीक आहे, चलो. सो हाऊ मेनी डिस्टिंक्ट वर्ड्स कॅन बी फॉर्म्ड इफ 4 कॉन्सोनंट्स अँड 2 वॉवेल्स आर चूजन. हे पहा, 4 कॉन्सोनंट घ्यायचेत, 2 वॉवेल पण घ्यायचेत. मग इतकं घेऊन किती वर्ड बनवू शकतात असं आपल्याला ते विचारतात. बघ काय स्टेप्स पहा, स्टेप्स. जे सांगितलं ना तुम्हाला, जे सांगितलेलं आहे, कंप्लीट करा टास्क. तो टास्क कंप्लीट करण्यासाठी फर्स्ट आय नीड टू सिलेक्ट 8 कॉन्सोनंट्स मधून आय नीड टू सिलेक्ट 4 कॉन्सोनंट फर्स्ट. पहिले सिलेक्ट तर करा कॉन्स्टंटला. देन फ्रॉम द 3 वॉवेल्स आय नीड टू सिलेक्ट 2 वॉवेल्स. पहा ना, 2 वॉवेल्स आहेत. पहा, फ्रॉम 3 वॉवेल्स वी नीड टू सिलेक्ट 2 वॉवेल्स गाईज. आणि हे सर्व सिलेक्ट झाल्यानंतर एंडला तुमच्याकडे 4 कॉन्सोनंट 2 वॉवेल्स मीन्स टोटल 6 लेटर्स आहेत ना. नाउ अरेंज दोज 6 लेटर्स आणि वर्ड फॉर्म करून टाका तुम्ही. समजलं तुम्हाला. अरेंज पण करायचं ना आपल्याला. नाउ वी नो दॅट दिस 6 लेटर्स कॅन बी अरेंज्ड इन 6 फॅक्टोरियल वेज. अँड हे पण करा, हे पण करा, अँड अरेंज पण करा, बरोबर ना. सो आन्सर शुड बी गाईज 8C4 इंटू 3C2 इंटू 6 फॅक्टोरियल. हा आपला इथे आन्सर बनणार आहे. आता काही मुलांना असं वाटेल मे बी की सर असं नाही करायचं का, फ्रॉम 8 कॉन्सोनंट्स वी नीड टू सिलेक्ट 4 कॉन्सोनंट ना. मग त्या 4 कॉन्सोनंटला घेऊन वर्ड बनवायचं म्हणजे अरेंज पण करतोय ना. मग इथे डायरेक्टली 8P4 का नाही करणार, अरेंजमेंट पण आहे. या 2 कॉन्सोनंट 3 मधून 2 कॉन्सोनंट घेऊन अरेंज पण करणार ना त्यांना. मग डायरेक्टली 3P2 का नाही करणार, कशाला हे सेपरेटली अरेंज करताय. हे पहा प्रॉब्लेम काय आहे, हे 4 कॉन्सोनंट्स एकमेकांमध्ये अरेंज होत आहेत. म्हणजे से फॉर एक्झाम्पल C1 C2 C3 C4 हे जे 2 वॉवेल्स आहेत ना ते एकमेकांमध्ये अरेंज होतात. म्हणजे V1 V2, बरोबर. ज्यावेळेस आपण कॉन्सोनंटला अरेंज करतो, हा इथला कॉन्सोनंट इथे जाईल, इथला इथे येईल मे बी, किंवा मे बी इथला इथे जाईल, इथला इथे येईल, हे एकमेकांमध्ये होत आहेत अरेंज. पण इथे प्रोव्हिजन तुम्ही हे केलंच नाही की इथला वॉवेल याच्या आतमध्ये जाईल इथे कुठेतरी. केलं का प्रोव्हिजन? नाही. सो इथे आपण प्रोव्हिजन करतोय की पहिले कॉन्सोनंट घ्या, वॉवेल घ्या, आणि मग त्यांना कसं पण कोणाला कशात पण टाका आणि अरेंज करा 6 फॅक्टोरियल वेज मध्ये. समजलं तुम्हाला हे? याच्यानी काय होतं माहिती का, हे एकमेकांमध्ये होतात, हे एकमेकांमध्ये होतात, बट हे यांच्यामध्ये जाऊन कुठे मिक्स होतात. समजतं तुम्हाला हे काय म्हणतोय मी? जाऊ पुढे.
नाउ सी नेक्स्ट आर्टिकल काय म्हणतं पहा. फाइंड नंबर ऑफ वेज ऑफ सिलेक्टिंग अ टीम ऑफ 3 बॉयज अँड 2 गर्ल्स फ्रॉम 6 बॉयज अँड 4 गर्ल्स. अरे सोपं रे, 6 मुलांमधून वी नीड टू सिलेक्ट 3 बॉयज and from and means multiplication. Out of 4 girls we need to select 2 girls. So answer should be 6c3 into 4c2 into multiplication. Multiplication का समजलं ना, कारण की and at the same time and आहे म्हणून multiplication. मुलांना पण सिलेक्ट करायला लागतं, मुलींना पण सिलेक्ट करायचं, ॲट द सेम टाइम दोघांना सिलेक्ट करायला लागतं म्हणून इंटू इथे. ओके, देअरफॉर इथे मल्टिप्लिकेशन आहे मुलांना. येस, नाव सी गाईज काय म्हणता पहा. आता थोडेसे लाईक जॉमेट्रीचे क्वेश्चन्स दिसतात इथे पहा. नाही हा नाही आहे, बहुतेक हा आहे. आफ्टर अ मीटिंग एव्हरी पार्टिसिपंट शेक्स हँड विथ एव्हरी अदर पार्टिसिपंट. म्हणजे प्रत्येक जण एकमेकांचा हँडशेक करताय. पहा ना, पार्टीमध्ये खूप सारे लोक आलाय, मी याचा हँडशेक केला, त्याचा केला, त्याचा केला, त्याचा केला, सर्वांचा हँडशेक करतो, सर्वांचा हँडशेक करणार आहे आणि त्याच्यानंतर बाहेर जाणार आहे. नाउ सी काय म्हणतात ते. इफ नंबर ऑफ हँडशेक्स इज 66, टोटल हँडशेक 66 झालेले आहेत. मी म्हणलं ठीक आहे यार. फाईन नंबर ऑफ पार्टिसिपंट्स इन मीटिंग. ओके, बघा काय, इथे एक पर्सन आहे यार, इथे एक पर्सन आहे, इथे एक पर्सन आहे आणि हा आहे मी. से फॉर एक्झाम्पल हा आहे मी. आता मी याच्यासोबत हँडशेक करेन, याच्यासोबत करेन, याच्यासोबत 3 हँडशेक झाले टोटल. हा याच्यासोबत करेल, हा याच्यासोबत करेल, 4 आणि 5 झाले हँडशेक. आता हे दोघे हँडशेक करतील. आणखीन कोणता हँडशेकचा वे नाही आहे बाबा, समजतं का. मला बस तुम्ही इतकं सांगा हँडशेक केव्हा होतो, जेव्हा 2 पर्सन सिलेक्ट कराल ना, हँडशेक होऊन जातो. 4 लोकांमध्ये 4 ऑब्जेक्टमधून 2 पर्सन सिलेक्ट करण्याचे वेज सांगा ना. या दोघांना सिलेक्ट केला, एक वे, सेकंड वे, थर्ड वे, बरोबर, 4th वे, 5th वे, 6th वे. सो आउट ऑफ 4 पर्सन पीपल 2 पीपल सिलेक्ट करण्याचे जे वेज आहेत तितकेच हँडशेक झालेले आहेत. हँडशेक पण तर 6 झालेले आहेत. सो दोघांना सिलेक्ट करण्याचे जितके नवीन नवीन वेज आहेत तितके हँडशेक होतील पहा. सो गाइज लेट अस अज्युम दॅट देर आर n पर्सन और n पीपल. ओके, n लोक आहेत तिथे इन दॅट मीटिंग, n पार्टिसिपंट्स आहेत इन दॅट मीटिंग. सो आउट ऑफ दोज n पार्टिसिपंट्स वी जस्ट नीड टू सिलेक्ट 2 पार्टिसिपंट. फक्त दोघांना सिलेक्ट करायचं आहे. n पार्टिसिपंट्स मधून फक्त आणि फक्त दोघांना सिलेक्ट करा. n मधून दोघांना सिलेक्ट करण्याचे जितके वेज तितके हँडशेक होतील यार. बट हँडशेक तर त्यांनी दिलं ना 66. बट वी नो दॅट NC2 मीन्स n फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स, दॅट इज n minus of 2 होल फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. इट शुड बी इक्वल टू 66. Now what is n factorial? N factorial means n into n minus 1 into n minus 2 factorial. समजा एक एक कमी करायचं, जिथे पाहिजे तिथे फॅक्टोरियल करून टाकायचा. का, कारण की ह्याचं कॅन्सल होतं. सॉरी, 66 मीन्स गाइज 11 into 6. तो म्हणणार 11 into 6 का केलं रे भाऊ? नाही, हे बघा n into n minus 1 गाइज, n into n minus of 1 दॅट इज इक्वल टू, हे 2 तिकडे मल्टिप्लाय होईल ना, तर 12 into 11 बनणार आहे. 12 into 11 बनणार आहे. तुम्हाला हे समजलं पाहिजे. n मीन्स 12 आहे. इथे 1 नी कमी आहे, हा इथे पण तर 1 नी कमी आहे. सो जस्ट बाय कंपॅरिझन गाइज, व्हॅल्यू ऑफ n शुड बी 12. दॅट मीन्स टोटल नंबर ऑफ पार्टिसिपंट्स इन दॅट मीटिंग इट इज इक्वल टू 12. टोटल 12 पार्टिसिपंट्स आहेत त्या मीटिंगमध्ये. टोटल 12 पार्टिसिपंट्स आहेत मुलांना. ओके, नाउ सी नेक्स्ट. इफ 20 पॉइंट्स आर मार्क्ड ऑन अ सर्कल. एक सर्कल घेतला मी आणि या सर्कलवरती मुलांना 20 पॉइंट्स मार्क करतोय मी. ओके, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 अप टू 20. चलो 20 पॉइंट्स मी समजा मार्क केले इथे सर्कलवरती. काय म्हणतात, इफ 20 पॉइंट्स आर मार्क्ड ऑन अ सर्कल हाऊ मेनी कॉर्ड्स कॅन बी ड्रॉन. यार कॉर्ड कशी ड्रॉ होते? कॉर्ड ड्रॉ हे बघ, ते त्यांनी सांगायला हवं की कॉर्ड हे या पॉइंट मधूनच पास होणारे कॉर्ड्स आहेत. कॉर्ड कशी ड्रॉ होते माहिती का? 2 पॉइंटला सिलेक्ट करा, कॉर्ड ड्रॉ होते. 2 पॉइंटला सिलेक्ट करा, कॉर्ड ड्रॉ होते. 2 पॉइंटला सिलेक्ट करा, कॉर्ड ड्रॉ होते. 2 पॉइंटला सिलेक्ट करा मुलांना, 2 पॉइंटला सिलेक्ट करत बसा तुम्ही, कॉर्ड ऑटोमॅटिकली ड्रॉ होत राहील. कॉर्ड ऑटोमॅटिकली ड्रॉ होत राहील इथे. ओके, खूप साऱ्या कॉर्ड बनतात रे बाबा, खूप साऱ्या कॉर्ड बनतात. तुला समजतं का? सो गाईज 2 पॉइंटला सिलेक्ट करण्याचे जितके वेज, या 2 पॉइंटला सिलेक्ट करण्याचा हा एक वे, म्हणजे इथून 2 पॉइंटला सिलेक्ट करण्याचा हा एक वे बनला कॉर्ड. या अख्ख्या इतक्या पॉइंट्स मधून 2 पॉइंटला सिलेक्ट करण्याचा हा एक वे, हा बनला कॉर्ड. सो 2 पॉइंटला सिलेक्ट करण्याचे जितके वेज तितके नंबर ऑफ कॉर्ड्स. सो वी हॅव टोटल 20 पॉइंट्स. सो 20 पॉइंट मधून मुलांना 2 पॉइंटला सिलेक्ट करण्याचे वेज आर बेसिकली 20c2. सो इतके कॉर्ड्स बनणार आहेत. Now 20c2 means guys 20 factorial divided by difference, that is 18 factorial, into this 2 factorial. 20 factorial means 20 into 19 into 18 factorial. Just divide by this 18 factorial into 2 factorial. Cancel array. So this is 1, this is 10. 10 into 19 करा, you will get 190 here.
किती बनणार आहे मुलांना? तो 190 बनणार आहे. किती किती? 190. येस. सो 190 कॉर्ड्स बनतात पहा. 190 कॉर्ड्स बनतात. थोडंसं विचार करा, त्यांनी सर्कलवरती हे पॉइंट्स आहेत असं का म्हणलंय? त्यांनी सर्कलवरती हे पॉइंट्स आहेत असं का म्हणलेलं असावं, नाही का? थोडासा विचार करा, तुम्हाला समजून जाईल. नसेल समजलं तर बिलकुल लोड ना घेऊ, ॲटलिस्ट या क्वेश्चनमध्ये. ओके, नाही या नाही, मे बी पुढे आहे बहुतेक असा एक क्वेश्चन, बट जाऊ द्या यार, मला एक्झॅक्ट माहीत नाही, तर इथेच सांगून देतो मी तुम्हाला. समजा जर का पॉईंट सर्कलवरती नसतील, बस 20 पॉईंट सांगितलंय आणि चुकून जर का 20 पॉईंट्स असे एका लाईनमध्ये आले तर, किंवा 20 मधले काही पॉईंट्स एका लाईनमध्ये येत असतील समजा, बरोबर ना? तर 2 पॉईंट सिलेक्ट करण्याचा हा वे, हा एक लाईन बनला. 2 पॉईंट सिलेक्ट करण्याचा हा पण वे, अबे तोच तर लाईन बनला. म्हणजे लाईन एकच बनते, पण 2 पॉईंट सिलेक्ट करण्याचे वेज खूप सारे आहेत. सेकंड वे, थर्ड वे, फोर्थ वे, फिफ्थ वे, 6th, 7th, 8th, 9th वे, बट लाईन तर एकच बनणार ना शेवटी. जर का पॉईंट्स कोलिनियर असेल तर असा प्रॉब्लेम होतो, नाही का? बट सर्कलचे पॉईंट्स कोलिनियर असतात का? नाही. समजलं मी काय बोललोय तुम्हाला? म्हणजे 20 पॉईंट्स मधले समजा काही पॉईंट्स जर का असे एका लाईनमध्ये असतील आणि काही पॉईंट्स असतील यार असे, नाही का, असे. प्रॉब्लेम असा होतोय की आपण जसं म्हणलं होतं ना की 2 पॉईंट सिलेक्ट करण्याचे किती वेज, 2 पॉईंट सिलेक्ट करण्याचे किती वेज, 2 पॉईंट सिलेक्ट करण्याचा हा एक वे, म्हणजे एक लाईन बनला. 2 पॉईंट सिलेक्ट करण्याचा हा पण एक वे, अरे पण तोच तर लाईन बनला, वेगळा लाईन नाही येतो, काउंट नाही करू शकत आपण, बिकॉज पॉईंट्स आर कोलिनियर, दॅट मीन्स लाईन तर सेमच बनत आहे. 2 पॉईंट कन्सिडर करण्याचा हा पण एक वे, सिलेक्ट करण्याचा हा पण एक वे, बट लाईन तर तोच बनतो ना रे बाबा, बरोबर ना? म्हणजे लाईन कमी बनतात, 2 पॉईंट सिलेक्ट करण्याचे वेज जास्त होत आहेत, बट लाईन्स कमी बनतात. सो आन्सर मॅच होणार आहे का इथे? या केसमध्ये नाही. सो म्हणून तो सर्कल त्यांनी मेन्शन केला होता तिथे. मग तुम्ही म्हणाल हे कोलिनियर असेल तर काय? होल्ड करा, येईल तो पण सम. ओके, पाहरे पुढे. सपोज अ पॉलिगॉन हॅज 44 डायगोनल्स. एक पॉलिगॉन आहे, त्याला 44 डायगोनल्स आहेत. मी म्हटलं ठीक आहे. देन फाइंड हाऊ मेनी नंबर ऑफ इट्स साइड्स. ठीक, पॉलिगॉनचे साइड्स किती आहेत हे आपल्याला ते विचारतात. मी एक काम करतो यार, हे ना 1 2 3 4 5 6, बरोबर? तर काय केलं पहा रे मुलांना, बेसिकली एक पॉलिगॉन ड्रॉ केला आणि जिथे की वर्टायसेस किती आहेत? 6. एक 2 मिनिटासाठी असं समजा की वर्टायसेस आहेत, n वर्टायसेस आहेत. किती? n वर्टायसेस आहेत. लेट देअर बी n वर्टायसेस, n वर्टेक्स आहेत. मी म्हणलं ठीक आहे यार, चलो ओके. आता मी तुम्हाला असं सांगतो इथे, ओके, की मी याला जरा रब करतो, नाही का? मी तुम्हाला असं सांगतो की मी तुम्हाला n वर्टायसेस देतो. n वर्टायसेस असेल तर n साइडेड पॉलिगॉन बनतो. हे तरी सिंपल आहे ना. जर का 3च वर्टेक्स असतील तर 3 साइडेड पॉलिगॉन म्हणजे ट्रायंगल बनतो. 4 वर्टायसेस असतील तर 4 साइडेड पॉलिगॉन म्हणजे लाईक क्वाड्रिलॅटरल बनतो. 1 2 3 4 5 वर्टायसेस जर का असतील मुलांना तर 5 साइड वाला पॉलिगॉन म्हणजे पेंटागॉन बनतो. सो n वर्टायसेस असतील तर n साइडेड पॉलिगॉन बनणार. मी तुम्हाला हे सांगतो, हे n साइडेड पॉलिगॉन आहे, म्हणजे n वर्टायसेस मी तुम्हाला इथे दिलेत. आणि मी जर का तुम्हाला म्हणत असेल मुलांना की एक काम करा, बस तुम्ही या 2 पॉइंटला जॉईन करत राहा. ओके, या n पॉइंट मधले कोणते पण 2 पॉइंट सिलेक्ट करा. n पॉइंट मधले कोणतेही 2 पॉइंट सिलेक्ट करा. हे पहा, हे जे n पॉइंट आहेत ना, कोणतेही 2, हे 2 पॉइंट सिलेक्ट केला, जॉईन करा. या 2 पॉइंटला सिलेक्ट केलं, जॉईन करा. या 2 पॉइंटला सिलेक्ट केलं, जॉईन करा. या 2 पॉइंटला सिलेक्ट केलं, जॉईन करा. या 2 पॉइंटला सिलेक्ट करा, जॉईन करा. या 2 पॉइंटला सिलेक्ट करा, जॉईन करा, जॉईन करा. या 2 पॉइंटला सिलेक्ट करा, जॉईन करा. या 2 पॉइंटला सिलेक्ट केलं, जॉईन केलं. या 2 पॉइंटला सिलेक्ट केला, जॉईन केला, जॉईन केला. ओके, या 2 पॉइंटला सिलेक्ट केला, जॉईन केला. या 2 पॉइंटला सिलेक्ट केला, जॉईन केला परत. या 2 पॉइंटला सिलेक्ट करतोय, पहा मुलांना, जॉईन. या 2 पॉइंटला सिलेक्ट करतोय, परत जॉईन केला. यार खूप काहीतरी बनत आहे नाही का इथं. बस मला इतकं समजलंय, पण n साइडेड पॉलिगॉन मध्ये n वर्टायसेस असतात. मी म्हणलं ठीक आहे. आणि त्या n वर्टायसेस मधून कोणताही 2 वर्टेक्सला तुम्ही चूज करा, सिलेक्ट करा. n मधून 2 वर्टेक्स सिलेक्ट करण्याचे NC2 वेज आहेत. पण मला असं समजत आहे की n मधून 2 वर्टायसेस ज्यावेळेस तुम्ही सिलेक्ट करता, n मधून मुलांना 2 वर्टेक्स ज्यावेळेस तुम्ही सिलेक्ट करता, तर एक तर साइड बनतो, एक तर त्या पॉलिगॉनचा साइड बनतो. 2 पॉइंट सिलेक्ट केलं तर एक तर काय बनतं? साइड बनतं, बरोबर. नाहीतर काय बनतो? डायगोनल बनतो. नाहीतर काय बनतो? डायगोनल बनतो. नाहीतर डायगोनल बनतो. एक तर साइड बनते, नाहीतर डायगोनल बनते. यार एक तर साइड बनतो, नाहीतर डायगोनल बनतो. हे तुम्हाला समजायला लागेल इथे. एक तर साइड बनतो, नाहीतर डायगोनल बनतो. म्हणजे NC2, n वर्टेक्स मधून 2 वर्टेक्स सिलेक्ट करण्याचे जे वेज आहेत,
ओके, ते आउटपुटमध्ये काय देतात, एक तर साईड देतात, नाहीतर काय देतात, डायगोनल देतात. हे तुम्हाला आधी समजलं पाहिजे. एक तर साईड देतात, नाहीतर डायगोनल देतात. n वर्टायसेस जर का असतील, जसं की 1 2 3 4 5 6 6 वर्टायसेस आहेत, 1 2 3 4 5 6 6 साईड्स आहेत. सो गाईज, जर का n वर्टायसेस असतील तर साईडचा काउंट पण तर nच असेल प्लस डायगोनलचा काउंट. आता या क्वेश्चनमध्ये त्यांनी सांगितलं की देर आर 44 डायगोनल्स. किती डायगोनल्स आहेत, 44 डायगोनल्स मुलांना आहेत इथे, नाही का. आता व्हॉट इज nc2, n फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स, दॅट इज n मायनस ऑफ 2 होल फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल प्लस n प्लस इज इक्वल टू n प्लस 44. ओके, इथे पहा तुम्ही वरती n इंटू n मायनस 1 लिहू शकतो मी, डिवाइड इंटू n मायनस ऑफ 2 होल फॅक्टोरियल असं लिहू शकतो. डिवाइड बाय n मायनस ऑफ 2 होल फॅक्टोरियल तर आहेच आहे, इंटू 2 फॅक्टोरियल मीन्स 2 अँड दॅट इज इक्वल टू n प्लस 44. तर एक काम करा, हे 2 तिकडे टाका, हे असे कॅन्सल होतं, हे 2 टाका तिकडे, म्हणजे इथे काय बनणार माहिती का, n इंटू n मायनस ऑफ 1 अँड दॅट इज इक्वल टू तिकडे 2n बनतोय प्लस 88 बनतोय. बस एक काम करा, इथून n चा व्हॅल्यू शोधा. पण असं n चा व्हॅल्यू शोधण्याऐवजी एक काम करा, ऑप्शन मधले n च्या व्हॅल्यूज टाकून द्या ना डायरेक्टली. और तुमच्याकडे असं पण एक ऑप्शन आहे की यार क्वाड्रेटिक इक्वेशन बनवा आणि सिम्प्लिफाय करा. मी तेच करतो. आता पहा, क्वाड्रेटिक इक्वेशन जरा बनवू आणि सिम्प्लिफाय करण्याचा ट्राय करूया. ओके, नाउ सी गाइस. Yes students, तो पहा n into n it will become n square minus of n is equal to 2n plus 88. हा येतो तिकडे, सो n square minus of 3n minus of 88 and that is equal to 0. काही फॅक्टर विक्टर होतात का पहा बरं जरा. n square अवघड विचार आहे फॅक्टरचा, काय बनतो फॅक्टर. चे फॅक्टर्स थोडंसं ब्लँक झालं आता मी. आय गेस 12 इंटू नाही 13 इंटू 14 इंटू 11 नाही, 13 इंटू 3चा डिफरन्स नाही, 12 इंटू 3चा डिफरन्स म्हणजे 9 नाही, 11 इंटू अबे काय सोपं आहे, 11 इंटू 8 ना होत असतं बरोबर ना, दॅट इज इक्वल टू 0. सो n कॉमन, n मायनस ऑफ 11 मायनस ऑफ 3 कॉमन गाईज, n मायनस ऑफ सॉरी चुकीचं लिहिलं जरा, प्लस 8 कॉमन. ओके, n मायनस ऑफ 11 that is equal to 0. So first bracket n plus 8 and the second bracket is n minus of 11 that is equal to 0. So एक तर यार n plus 8 is equal to 0 और दूसरा ऑप्शन है n minus of 11 is equal to 0. म्हणजे समजतं का n चा व्हॅल्यू -8, अरे -8 थोडी ना साईड असतात. सो n is equal to 11 हे करेक्ट आन्सर असलं पाहिजे. n should be equal to 11, दॅट मीन्स ऑप्शन व बी मुलांना हा आपला रिक्वायर्ड आन्सर असला पाहिजे. ओके, पारे जातोय पुढे, काय म्हणताय पहा आता इथे. देर आर 20 स्ट्रेट लाईन्स, 20 स्ट्रेट लाईन आहेत. मी म्हणलं ठीक आहे एका प्लेन मध्ये, सो दॅट नो 2 लाईन्स आर पॅरलल. कोणीच पॅरलल नाही यार. एक पहिली स्ट्रेट लाईन, सेकंड, थर्ड, फोर्थ, देन फिफ्थ बरोबर ना. देन से फॉर एक्झाम्पल 6 स्ट्रेट लाईन. अरे अशा खूप साऱ्या स्ट्रेट लाईन आहेत, 20 स्ट्रेट लाईन आहेत 20. देर आर 20 स्ट्रेट लाईन्स इन अ प्लेन सो दॅट नो 2 स्ट्रेट लाईन्स आर पॅरलल अँड नो 3 लाईन्स आर कॉन्करंट. नो 3 आर कॉन्करंट म्हणजे समजतं का, कॉन्करंट म्हणजे एकाच पॉईंट मधून पास होणाऱ्या लाईन्स, एकाच पॉईंट मधून पास होणाऱ्या लाईन्स मीन्स कॉन्करंट लाईन्स. ओके, डिटरमाइन नंबर ऑफ पॉइंट्स ऑफ इंटरसेक्शन. यार इंटरसेक्शन पॉइंट केव्हा मिळतो रे तुम्हाला, जेव्हा 2 लाईन इंटरसेक्ट करतात, इंटरसेक्शन पॉइंट मिळतो. हे पहा, या 2 लाईन इंटरसेक्ट करतात, एक इंटरसेक्शन पॉइंट मिळतो. या 2 लाईन इंटरसेक्ट करतात, सेकंड इंटरसेक्शन पॉइंट मिळतो. हा वाला आणि हा वाला लाईन इंटरसेक्ट करतो, थर्ड इंटरसेक्शन पॉइंट. हा वाला आणि हा वाला फोर्थ इंटरसेक्शन पॉइंट. यार इंटरसेक्शन पॉइंट मिळण्यासाठी 2 लाईनला तुम्हाला सिलेक्ट करायला लागतं, बस इंटरसेक्शन पॉइंट मिळतो. मग 2 लाईनला सिलेक्ट करण्याचे जितके वेज, 2 लाईनला सिलेक्ट करण्याचा हा एक वे, एक इंटरसेक्शन पॉइंट. 2 लाईनला सिलेक्ट करण्याचा हा एक वे, सो एक इंटरसेक्शन पॉइंट. 2 लाईनला सिलेक्ट करण्याचा हा एक वे, हा इंटरसेक्शन पॉइंट. सो देर आर टोटल 20 लाईन्स. सो 20 लाईन मधून 2 लाईनला सिलेक्ट करण्याचे 20C2 इतके वेज आहेत. दॅट मीन्स इतके इंटरसेक्शन पॉइंट बनले पाहिजे. पण जर का लाईन कॉन्करंट असली असेल तर काय झालं असतं माहिती का, समजा एक अशी लाईन असली असती तर 2 लाईनला सिलेक्ट करण्याचा हा एक वे आहे, हा इंटरसेक्शन पॉइंट बनला. बट 2 लाईनला सिलेक्ट करण्याचा हा पण वे, बट तोच इंटरसेक्शन पॉइंट बनतो. 2 लाईनला सिलेक्ट करण्याचे वेज जास्त आहेत बट पॉइंट कमी आहेत. सो म्हणून ते त्यांना द्यायला लागतं तिथे, नाही का, की लाईन्स आर नॉट कॉन्करंट आणि पॅरलल पण नाही आहेत. समजा 2 लाईन अशा असल्या असत्या
दोन लाईनला सिलेक्ट करण्याचा हा एक वे, बट त्यांचं इंटरसेक्शन पॉइंटच बनत नाही बिकॉज लाईन्स आर पॅरलल. सो म्हणून त्यांनी ते पण दिलं की पॅरलल पण नाही येत. सो कोणत्याही दोन लाईनला सिलेक्ट करा. दोन लाईनला सिलेक्ट करण्याचे जितके वेज तितके इंटरसेक्शन पॉइंट, दॅट मीन्स 20C2 आर दी नंबर ऑफ इंटरसेक्शन पॉइंट्स. ओके, सो 20C2 चा आन्सर काय बनणार? 20 फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स दॅट इज 18 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल, दॅट मीन्स 20 फॅक्टोरियल मीन्स 20 इंटू 19 इंटू 18 फॅक्टोरियल जस्ट डिवाइड बाय 18 फॅक्टोरियल आहेच इथे, आणि 2 फॅक्टोरियल मीन्स 2 इंटू 1. सो गाइस कॅन्सल बनतो हा. सो हा बनतो 1, हा बनतो 10. सो 19 इंटू 10 कराल, यू विल गेट 190. सो आन्सर इज 190. ओके, जातोय पहा पुढे काय म्हणता पहा आता या क्वेश्चन मध्ये. 10 points are plotted on a plane. 10 पॉइंट प्लॉट केले का प्लेन मध्ये. मी म्हटलं ठीक आहे. फाइंड नंबर ऑफ स्ट्रेट लाइन्स ऑब्टेन्ड बाय जॉइनिंग दिस पॉइंट्स इफ नो 3 points आर कोलिनियर. हे तर खरं तर झालंय बरं, बघा काय. पण त्यातलं सेकंड सबटाईप हे लाईक थोडंसं युजफुल आहे आपल्यासाठी. पहा 10 पॉइंट्स आहेत यार, पण कोलिनियर कोणीच नाही बरं. कोलिनियर कोणीच नाही म्हणजे तुम्हाला समजलं का? एका लाईन मध्ये नाही येत ते पॉइंट. ते म्हणताय की किती स्ट्रेट लाईन लाईक ड्रॉ करू शकता म्हणे तुम्ही, बरोबर ना. फाइंड नंबर ऑफ स्ट्रेट लाइन्स ऑब्टेन्ड बाय जॉइनिंग दिस पॉइंट्स इफ नो 3 points आर कोलिनियर. कोणतेही 3 पॉइंट असे एका लाईन मध्ये आहेत का? नाही आहेत. सो किती लाईन्स बनवू शकता यार? लाईन बनवण्यासाठी 2 पॉइंटला जॉईन केलं की लाईन बनतं. हे बघा, 2 पॉइंटला सिलेक्ट करण्याचा हा एक वे, लाईन बनतो. 2 पॉइंटला सिलेक्ट करण्याचा हा एक वे, लाईन बनतो. 2 पॉइंटला सिलेक्ट करण्याचा हा एक वे, लाईन बनतो. 2 पॉइंटला सिलेक्ट करण्याचा हा पण तर एक वे, 2 पॉइंटला सिलेक्ट करण्याचा हा पण तर वे. यार लाईन बनवण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त 2 पॉइंटला सिलेक्ट करायचे. 2 पॉइंटला सिलेक्ट करण्याचे जितके वेज तितक्या लाईन्स. सो गाइज आउट ऑफ 10 पॉइंट्स 2 पॉइंट सिलेक्ट करण्याचे 10C2 इतके वेज आहेत. सो इतक्या लाईन बनल्या पाहिजे, इतक्या लाईन इथे बनल्या पाहिजे. सो दिस इज द नंबर ऑफ लाईन्स. ओके, फर्स्ट सबटाईपचा आन्सर हा यार आहे. पण सेकंड सबटाईप मध्ये काय झोल होतोय पहा. 4 points आर कोलिनियर म्हणतात ते. पहा 10 पॉइंट आहेत. 1 2 3 4 5 6 7 then 8, then say 9, and then this is say for example 10. तुम्हाला समजतं का? हे 10 पॉइंट्स आहेत इथं. बट आउट ऑफ दीज 10 points 4 points आर कोलिनियर. हे जे 4 पॉइंट्स आहेत ना एका लाईन मध्ये, ते 4 पॉइंट्स, ते 4 पॉइंट्स एका लाईन मध्ये आहेत मुलांना. किती लाईन बनतील आता? किती लाईन्स बनतील हे आपल्याला फाइंड करायचं आहे. यार लाईन तर तेव्हाच बनेल जेव्हा 2 पॉइंट आपण सिलेक्ट करतो. 2 पॉइंट जर का सिलेक्ट केला की लाईन बनतो. आउट ऑफ 10 पॉइंट्स जर का 2 पॉइंट सिलेक्ट करायचे असतील तर 10C2 आर दी नंबर ऑफ वेज ऑफ सिलेक्टिंग 2 पॉइंट्स आउट ऑफ 10. 10 पॉइंट मधून 2-2 पॉइंट सिलेक्ट करण्याचे इतके वेज आहेत. सो इतक्या लाईन खरं तर बनल्या पाहिजे, बरोबर. हे बघा, 2 पॉइंट सिलेक्ट केलं की लाईन बनतं, 2 पॉइंट सिलेक्ट केलं की लाईन बनतं, 2 पॉइंट सिलेक्ट केलं की लाईन बनतं, 2 पॉइंट सिलेक्ट केलं की लाईन बनतं. पण वेगळी लाईन नाही, 30 लाईन बनत इथे. तो मेन प्रॉब्लेम आहे. 2 पॉइंट सिलेक्ट केला तर लाईन बनतो, बट अरे 30 लाईन परत परत किती वेळेस काउंट करणार, समजतं का? सो लाईन जरा याच्यापेक्षा कमी बनतील. ऍक्च्युअल मध्ये इतक्या लाईन बनल्या पाहिजे होत्या जर का पॉइंट्स कोलिनियर नसले असते ना, कुठे पण इधर उधर कुठेही असले असते ना, तर इतक्या लाईन्स ऍक्च्युअली बनल्या पाहिजे होत्या. पण तितक्या बनत नाहीयेत, कमी बनतात. मी असा विचार करतोय किती कमी बनतील. मी असं विचार करतोय हे जर का 4 पॉइंट्स 1 2 3 4, ओके, हे समजा जर का 4 पॉइंट्स कोलिनियर नसतील, कोलिनियर नसते ते 4 पॉइंट्स, म्हणजे समजा 1 2 3 असे काहीतरी 4 पॉइंट्स असले असते, कोलिनियर नसले असते, तर त्या 4 पॉइंट मधून 4C2 इतक्या लाईन्स गेल्या असत्या, बरोबर ना. 4 पॉइंट्स मधून किती लाईन्स जातात? 4 पॉइंट मधून 2 पॉइंट सिलेक्ट करा. 2 पॉइंट सिलेक्ट करण्याचे जितके वेळेस तितक्या लाईन्स. सो आउट ऑफ 4 पॉइंट्स, ओके, वी जस्ट नीड टू सिलेक्ट 2 पॉइंट्स, सो तितक्या लाईन्स बनतील. सो 4 पॉइंट मधून 2 पॉइंट सिलेक्ट करण्याचे 4C2 इतके वेज आहेत, इतक्या लाईन्स बनल्या पाहिजे. पण बनल्यात का? नाही. सो इतक्या लाईन कमी बनतील ना. पण मी काय म्हणतो, इतक्या लाईन बनल्या पाहिजे होत्या, पण बनल्यात किती? एकच लाईन बनली आहे फक्त, बरोबर ना. हे पहा, कोणीच जर का कोलिनियर नसलं असतं, सर्व कुठे पण सर्कलवरचे पॉईंट जर का असलं असतं, से फॉर एक्झाम्पल इतके लाईन्स बनले पाहिजे होतं, पण कमी लाईन बनतात. तुम्ही म्हणणार किती कमी लाईन बनतात? किती कमी लाईन बनतात माहिती का? पहा, जर का मी विचार करतो हे 4 पॉइंट्स एका लाईन मध्ये नसले असते, असे काहीतरी असले असते, से फॉर एक्झाम्पल, तर 4C2 इतक्या लाईन बनल्या पाहिजे होत्या. पण बनतायत किती? एकच बनते फक्त. म्हणजे इतक्या बनल्या पाहिजे होत्या, बनते एकच. म्हणजे इतक्या कमी लाईन बनतायत, इतक्या कमी लाईन बनतायत, इतक्या बनल्या पाहिजे होत्या. नॉन कोलिनियर असले असते सर्व तर, पण इतक्या कमी लाईन बनतायत. सो हे आपला आन्सर असेल, बरोबर ना. कॅल्क्युलेशन केल्यानंतर जो व्हॅल्यू मिळेल तो मिळेल तुम्हाला, नाही का. बट आन्सर तर हा असणार यार. आय होप तुम्हाला हे समजलं असेल मुलांना, नाही का. बघा बरं आता हा समजेल का, पहा बरं.
फाइंड नंबर ऑफ ट्रायंगल्स फॉर्म्ड बाय जॉइनिंग 12 पॉइंट्स. 12 पॉइंट लाईक आहेत तुमच्याकडे, किती ट्रायंगल बनवू शकतात? इफ नो 3 पॉइंट्स आर कोलिनियर, मला वाटतं ट्रायंगल बनवण्यासाठी 3 पॉइंट लागतात बस. किती पण पॉइंट असू द्या, 3 पॉइंट सिलेक्ट करण्याचा हा एक वे, एक ट्रायंगल बनला. 1 2 3 3 पॉइंट सिलेक्ट करण्याचा हा दुसरा वे, दुसरा ट्रायंगल बनला. 1 2 3 3 पॉइंट सिलेक्ट करण्याचा हा एक वे, हा तिसरा ट्रायंगल बनला. सो आउट ऑफ 12 पॉइंट्स गाइज, 3 पॉइंट सिलेक्ट करण्याचे जितके वेळेस तितके ट्रायंगल बनतील. सो आन्सर शुड बी 12C3. फर्स्ट सबटाईपचा आन्सर हा 12C3 असला पाहिजे. बट आता सेकंड सबटाईप काय म्हणतोय पहा, 4 पॉइंट्स आर कोलिनियर म्हणे. हे पहा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 मे बी 13 14 ना, 14 अरे नाही सॉरी 12 पॉईंट आहेत ना. तर 12 पॉईंटमधून मुलांना हे 4 पॉईंट 1 2 3 4 आत्ता सारखं 4 पॉईंट तर कोलिनियर होते. 4 पॉईंट एका लाईनमध्ये आहेत. आता सांगा 4 पॉईंट एका लाईनमध्ये असतील तर बनणार का ट्रायंगल? नाही बनणार. बस तुम्ही मला इतकं सांगा, टोटल देर आर 12 पॉईंट्स. सो 12 पॉईंटमधून जर का 3 पॉईंटला सिलेक्ट केलं तर ट्रायंगल बनतो, बरोबर. सो 12C3 इतके ट्रायंगल बनले पाहिजे होते. पण हे 4 पॉइंट्स कोलिनियर असल्यामुळे या 4 पॉइंट मधले कोणतेही 3 पॉइंट सिलेक्ट करा, ट्रायंगल तर बनणारच नाही इथं. समजा जर का हे 4 पॉइंट्स कोलिनियर नसले असते 1 2 3 4, तर तुम्ही 4C3 इतके ट्रायंगल बनवले असते. पण आता किती बनतायत? आता 0 बनतायत. म्हणजे इतके ट्रायंगल कमी बनतायत खरं तर. समजा ना हे 4 पॉइंट जर का कोलिनियर नसले असते तर इतके ट्रायंगल खरं तर बनायला हवे होते. पण हे 4 पॉइंट्स कोलिनियर आहेत म्हणून एक पण तर ट्रायंगल बनत नाहीये. मग किती ट्रायंगल कमी बनतात? इतके ट्रायंगल कमी बनतात. सो इतके बनले पाहिजे होते, सो इतके कमी बनतात. सिंपल. सो 12C3 minus of 4C3, these are the total number of triangles formed in the second case. सबटाइप नंबर बी मधले टोटल नंबर ऑफ ट्रायंगल्स हा काउंट आहे मुलांना. सो आय होप तुम्हाला हे समजलं आहे. ओके, गिव नेक्स्ट क्वेश्चन. काय म्हणता पहा बरं. टीम ऑफ 11 क्रिकेटर्स इज टू बी चूजन. 11 क्रिकेटरचा टीम बनवायचा आहे. फ्रॉम 9 बॅट्समन 6 बॉलर्स. ओके ठीक आहे. टू गिव अ मेजॉरिटी बॅट्समनचं पाहिजे म्हणे. मग ठीक आहे चलो. ओके, देन हाऊ मेनी नंबर ऑफ पॉसिबल टीम्स विच ऑल्सो इन्क्लूड ॲटलिस्ट 3 बॉलर्स. हे पहा, मिनिमम 3 बॉलर पाहिजे. 8 बॅट्समन 3 बॉलर. बॅट्समन बॉलर एकच झाला आता नाही का. सो 8 बॅट्समन 3 बॉलरला मी सलकर घालतो, बॉल करतो फक्त. और मीन्स ॲडिशन 7 बॅट्समन अँड 4 बॉलर. और मीन्स अगेन ॲडिशन 6 बॅट्समन 5 बॉलर. 5 बॅट्समन 6 बॉलर नाही करू शकत बिकॉज बॉलर्स बॅट्समन मेजॉरिटीमध्ये पाहिजे. इथे जर का मी 5 बॅट्समन आणि 6 बॉलर केलं तर बॉलर मेजॉरिटी होईल, ते नाही पाहिजे आपल्याला. पहा परत क्वेश्चन काय. 11 क्रिकेटरचा टीम बनवायचा आहे. 11 ॲडिशन असलं पाहिजे. पहा 8 + 3 is 11 ॲडिशन शुड बी 11. ओके, आता 9 बॅट्समन आहे, 6 बॉलर्स आहेत. ठीक आहे यार, चलो मेजॉरिटी बॅट्समन पाहिजे. इन हाऊ मेनी वेज? ओके, टीम विच ऑल्सो इन्क्लूड ॲटलिस्ट 3 बॉलर्स म्हणे. मिनिमम 3 बॉलर असला पाहिजे त्याच्यामध्ये. अशी टीम बनवायची आपल्याला. अशी किती टीम्स बनतील? सो 8 बॅट्समन सिलेक्ट करायचे. आउट ऑफ 9 बॅट्समन जस्ट सिलेक्ट 8 बॅट्समन अँड आहे म्हणून इंटू 3 बॉलर सिलेक्ट करायचे. आउट ऑफ 6 बॉलर्स जस्ट सिलेक्ट 3 बॉलर्स. ॲडिशन 7 बॅट्समन. आउट ऑफ 9 बॅट्समन वी नीड टू सिलेक्ट 7 बॅट्समन. 4 बॉलर पाहिजे. पहा किती बॉलर आहे? 6 बॉलर मधून मुलांना 4 बॉलर पाहिजे. 6 बॅट्समन पाहिजे. सो 9 बॅट्समन मधून मुलांना 6 बॅट्समन घ्यायचे. 5 बॉलर पाहिजे. बॉलर किती आहेत? 6. आउट ऑफ 6 बॉलर्स वी नीड टू सिलेक्ट 5 बॉलर्स हियर. सो हे करायचं कॅल्क्युलेशन करा, ॲडिशन करा आणि इथे ऑप्शन मला तुम्ही सांगा की कोणता ऑप्शन करेक्ट येतो इथे. ओके, हे करायचं बरं तुम्हाला. ओके, तर बाहेर मुलांना हे होतं आपलं कॉम्बिनेशन. ओके, कॉम्बिनेशनचे न्यूमरिकल पण केले, कसं यूज करायचं असतं सिलेक्शनचा लाईक वे, हे आपण पाहिलं इथे नाही का. तर आय होप तुम्हाला हा परमिटेशन कॉम्बिनेशन जो टॉपिक आहे एकदम व्यवस्थित समजलेला आहे, बरोबर. पण कसं असतं माहिती का रे, आत्ता जो काही मी तुम्हाला कंटेंट शिकवला, ओके, एक लाईक थिअरॉटिकल कॉन्सेप्ट्स वगैरे तुमचे बऱ्यापैकी आतापर्यंत थोडेसे बिल्ड झाले असतील असं समजूया आपण परमिटेशन कॉम्बिनेशनचे. आता राहतो प्रश्न प्रॅक्टिसचा. प्रॅक्टिस जितकी कराल तितकी कमी आहे. म्हणजे जितके MCQ सॉल्व्ह कराल, जितके न्यूमरिकल सॉल्व्ह कराल तितके कमी असतात. तर मी काय करेन पहा, नेक्स्ट सेशनमध्ये ओके, तर तुमचं 40 MCQचा एक असाइनमेंट घेणार आहे. ओके, 40 MCQचा असाइनमेंट तुमचा घेईन. ओके, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण ती असाइनमेंट तुम्हाला इथे मिळून जाईल.
तर हो, तुम्ही पण ट्राय करू शकता. मी तर म्हणतो की तुम्ही आधी ट्राय करा आणि त्याचे फक्त सोल्युशन पाहण्यासाठी या. सोल्युशन पाहण्यासाठी म्हणजे जो क्वेश्चन तुम्हाला नाही जमणार त्याच क्वेश्चनचं सोल्युशन पाहण्यासाठी तो व्हिडिओ रेफर करा. यस, हा बेस्ट वे असतो. आणि मग हे 40 MCQs इनफ आहेत का? हे पहा, इनफ तर किती पण कराल तर लाईक इनफ नाही असं समजा तुम्ही, नाही का? जितकं कराल तितकं चांगलं. बट मिनिमम मी माझ्या साईडने 40 MCQ डेफिनेटली मी तुम्हाला कमिट करतोय. बघूया पुढे जाऊन जसा टाइम मिळेल त्याप्रमाणे आणखीन जास्त MCQ अपलोड करण्याचा मी ट्राय करेन. सो मी हा टॉपिक इथे क्लोज करतो मुलांना, परमिटेशन कॉम्बिनेशन. ओके, सो आय होप तुम्हाला हा सर्व काही समजलं असेल. सो बाय एव्हरीवन, भेटूया आपण नेक्स्ट टॉपिकमध्ये, नाही का? टिल देन बाय एव्हरीवन.